I hope my voice is audible to you. Hello. I hope my voice is audible. Is it audible? Yes, sir. Okay, thank you. So in a previous lecture, we have seen the basic information of the GPS, how the GPS technology works out, and how much satellites are required. Okay, all these basic information we have seen in a previous lecture. After that, we have seen some of the applications of the GPS and advantages and disadvantages of this GPS system. Okay, after that, we will go for the further things. Okay, we were up to here, disadvantages of the GPS system. Now we will see how this GPS system used. ही जी GPS system आहे ती आपण कशी वापरू शकतो, that thing we will see over here. Okay, so GPS it is used on in a variety of the ways, such as to determine the position and the locations. ठीक आहे, एखादं जर पॉइंटचं लोकेशन आपल्याला फाइंड आउट करायचं किंवा लोकेशन किंवा पोझिशन पण बोलू शकतो. If we have to find out, at that time this GPS system is used. Okay, so to determine the position and locations, suppose location of the pilot or a ship, एखादं विमान आहे हवेत, तर त्याचं एक्झॅक्ट लोकेशन काय आहे ते पण आपण जीपीएस नी फाइंड आउट करू शकतो. आणि एखादं शिप आहे, जहाज आहे, ते जर समुद्रात डीप असेल तर त्याचं लोकेशन पण फाइंड आउट करायचं असेल तर we have to use this GPS technology, and by using this GPS technology we can find the required location. Okay, to navigate from one location to another location. आता एखाद्या ठिकाणचं पोझिशन फाइंड आउट करणे याला पोझिशनिंग म्हणतो आपण. पण नेव्हिगेशन म्हणजे काय, तर एखाद्या लोकेशन पासून दुसऱ्या लोकेशनला जाणं, ह्याचा जो बेस्ट पॉसिबल रूट आहे तो फाइंड आउट करणं म्हणजे थोडक्यात नेव्हिगेशन म्हणणं आपण. ठीक आहे, नेव्हिगेशन म्हणजे आपला जो रूट आहे, जो आपण वापरणार आहोत रूट, तो रूट फाइंड आउट करणं, that simply called as a navigation. Okay, so to navigate from one location to another location, this can be used in aeroplane, then boat in navigation, and in a driving of the car we use this navigation technology. Okay, which is based on this GPS technology. Then to create a digitalized map, जर तुम्हाला सपोज एखाद्या ठिकाणचा मॅप क्रिएट करायचा आहे, तर what you will do, you will go to the पेरिफेरी पॉइंट्स, जे काही पेरिफेरीचे जे पॉइंट्स आहेत, स्ट्रॅटेजिक पॉइंट्स आहेत, तिथे जाणार, तिथले कोऑर्डिनेट्स तुम्ही एंटर करणार, अँड आफ्टर दॅट बाय युजिंग सम ऍप्लिकेशन यू विल गेट द रिक्वायर्ड मॅप ऑफ दॅट पर्टिक्युलर लोकेशन. ओके, सो टू क्रिएट अ डिजिटलाइज मॅप, हा जो मॅप आहे आपण तो डिजिटलाइज फॉर्म तयार केलाय, तर त्याच्यासाठी आपण जीपीएस टेक्नॉलॉजी वापरू शकतो. एक्झाम्पल जर घ्यायचं तर हायर पेरिमीटर फॉर मार्किंग एनी एरिया, एखादा एरिया आपल्याला जर मार्क करायचा असेल एखाद्या लोकेशनला, ठीक आहे, तर आपण जीपीएस टेक्नॉलॉजी वापरतो. फॉर द मोस्ट ऑफ द मेजर इंजिनिअरिंग प्रोजेक्ट वी यूज दी जीपीएस टेक्नॉलॉजी. ओके, देन टू डिटरमाइन द डिस्टन्स बिटवीन द टू पॉइंट्स, दोन कुठले तरी पॉइंट आहेत स्ट्रॅटेजिक पॉइंट, त्यातलं जर तुम्हाला डिस्टन्स फाइंड आउट करायचं असेल तर वी यूज दी जीपीएस टेक्नॉलॉजी. ओके, मग फॉर एक्झाम्पल आइसबर्ग ट्रॅकिंग असेल, काही तुम्ही काही म्हणू शकता, डिस्टन्स मेजर करण्यासाठी any distance you can find out by using this technology. Okay, now this thing we have seen by a video how the GPS works. Okay, GPS satellites circle in the earth or around the earth twice a day in a precise orbit. एका दिवसात 2 वेळा, म्हणजे याची ऑर्बिटल स्पीड किती झाला, 24 आवर. ठीक आहे, एक रिव्हॉल्यूशन कंप्लीट करायला इट विल रिक्वायर 12 hours. Okay, so the GPS satellites circle in the earth twice a day in a precise orbit. ठीक आहे, each satellite transmit a unique signal. आता प्रत्येक सॅटेलाइट जो आहे तो एक ठराविक टाइपचा सिग्नल पास करतो. So each satellite transmit a unique signal and orbital parameter that allow the GPS device to decode and compute the precise location of the satellite. आता ही टेक्नॉलॉजी कशी होते, जे काही सॅटेलाइट रिव्हॉल्व होत आहेत पृथ्वीच्या अराउंड,
तर ते सॅटेलाइट मधून एक ठराविक सिग्नल पास केला जातो आणि तो पास केलेला सिग्नल जे ग्राउंड स्टेशन आहे ते ग्राउंड स्टेशन टेक दॅट सिग्नल, इंटरप्रिटेड दॅट डेटा, त्याला कन्वर्ट करतात टाइमच्या रिलेट वगैरे करून बाय सम सॉफ्टवेअर्स अवेलेबल, सॉफ्टवेअर अँड हार्डवेअर अवेलेबल, अँड आफ्टर दॅट दे मेक अनालिसिस ऑफ दॅट अँड गिव्ह अस अ रेडीमेड रिझल्ट. आपल्याला जो काही रिक्वायर्ड रिझल्ट आहे म्हणजे एखादं डिस्टन्स मेजर करायचं, कोऑर्डिनेट मेजर करायचं, जो काही रिक्वायर्ड आपलं यूज आहे, दॅट रेडीमेड information is available for the users, end users. ठीक आहे. So GPS receivers use this information and trial iteration to calculate the user's exact location. तर सगळ्यात महत्त्वाचं कशामुळे होतं तर ट्रायल इटरेशन जे टेक्निक आहे ते ट्रायल इटरेशन यूज केल्यामुळे वी फाइंड आउट द एक्झॅक्ट लोकेशन ऑफ एनी युजर्स. ओके. Now as I have shown on that video, near about 31 satellites orbit around the Earth. Actually required 24, right? 24 are always on the operational. ठीक आहे. 24 जे सॅटेलाइट आहे ते आपल्याला लागतात. Minimum 24 numbers of satellites are required, but for supporting the these 24 satellites there are extra some satellites are available, or for some breakdown or some extra information collection extra satellites are deployed. So 31 satellites are revolving around the Earth and 24 are mandatory required. Okay. Now these are revolving. These satellites are revolving in a 6 GPS satellites. 6 GPS satellites are always visible from the Earth. ठीक आहे. ह्यातले जे 6 सॅटेलाइट आहेत, these are always visible from the Earth. Then the satellite continuously transmit their precise location and time. आता हे जे सॅटेलाइट आहेत, हे जे 4 सॅटेलाइट समजा, तर हे कंटिन्युअसली समजा इथं कोणतरी थांबलेलं, तर ह्याची सगळी पोझिशन ते कंटिन्युअसली जे ग्राउंड स्टेशन आहे त्यांना पाठवत असतात, किंवा इथं रेस्टॉरंट आहे, इथं पार्क आहे, इथं एखादा मॉल आहे. ठीक आहे. अशा प्रत्येक गोष्टीची जी काही लोकेशनची जी इन्फॉर्मेशन आहे, दीज सॅटेलाइट्स आर कंटिन्युअसली ट्रान्सफॉर्मिंग टू द ground stations, and that ground station are interpreting and giving the information to the users. Okay. Our GPS receivers pick up the satellite signal and determine our location by triangulation. ठीक आहे. Triangulation आणि trial iteration टेक्निक वापरून we get the information available. Triangulation म्हणजे काय? Working out our location based on the intersecting area between the all the GPS satellites that the GPS receiver communicate with. म्हणजे हे जे 4 सॅटेलाइट आहेत त्या प्रत्येक सॅटेलाइटला एक ऑर्बिट आहे राऊंड, म्हणजे त्याची कक्षा आहे. ठीक आहे. तर त्या कक्षांचा जो कक्षांचं त्यांच्या ह्याचा इंटरप्रिटेशन करून इट गिव्स अस एक्झॅक्ट लोकेशन बाय युजिंग दिस ट्रायंग्युलेशन टेक्निक. ठीक आहे. तर ट्रायंग्युलेशन टेक्निकमुळे आपल्याला ही इन्फॉर्मेशन मिळते. GPS devices tell us where you are by calculating your exact distance from the 4 GPS सॅटेलाइट. ठीक आहे. मिनिमम 4 सॅटेलाइट लागतात एक लोकेशन फाइंड आउट करायला. 4 आणि 24 मधलं कन्फ्युज होऊ नका. 24 सॅटेलाइट लागतात पूर्ण पृथ्वी कव्हर करायला, आणि 4 सॅटेलाइट लागतात तुमची एखादी लोकेशन फाइंड आउट करायला. ठीक आहे. दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत, सिंपल आहेत, दोन्हीचं कन्फ्युज करू नका. याच्यावर एमपीएससीला पण बऱ्याच वेळा क्वेश्चन विचारतात, आणि तिथे 4 पण असतो ऑप्शन आणि 24 पण असतो. 24 कधी लागतात तर तुम्हाला मिनिमम नंबर ऑफ सॅटेलाइट रिक्वायर्ड टू कव्हर टोटल अर्थ इन अ 6 ऑर्बिट, 6 ऑर्बिट मध्ये 6 चोक 24, आणि एकाची जर पोझिशन तुम्हाला फाइंड आउट करायची असेल कुठलीही, तर मिनिमम 4 सॅटेलाइटने तुम्ही एक्झॅक्ट लोकेशन तुम्ही फाइंड आउट करू शकता. ओके. Now this thing also we have seen, essentially the GPS receiver measure the distance to each satellite. Yeah. Essentially a GPS receiver measures the distance to each satellite by amount of time it takes receiver a transmitted signal. With the distance measurement from the few satellites, the receiver can determine user's position and display electronically measure by measuring its running route or like that way or any adventure. So कुठेही असलं तरी it find out its location and give you a ready-made location. ठीक आहे. give you a ready-made location. Now to calculate a 2D position. आता आपण 3D position find out करतो. If you have to calculate a 2D position that is in a latitude and longitude. ठीक आहे. 3D असेल तर azimuth पण आपण कन्सिडर केलं असतं. So to calculate your 2D position that is latitude and longitude मध्ये and track a movement
एखादी गाडी मूव्ह होते त्याची मुवमेंट पण ट्रॅक करायची असेल तर जीपीएस रिसिव्हर मस्ट बी लॉक्ड ऑन द सिग्नल ऑफ द ऍटलीस्ट 3 सॅटेलाइट. ठीक आहे, 2D पोझिशनला आपल्याला 3 सॅटेलाइट लागतात आणि 3D ला 4 लागतात. सध्याची जी टेक्निक आहे दिस इज बेस्ड ऑन 3D पोझिशन, सो इट रिक्वायर्स 4 सॅटेलाइट. आणि इफ यू आर युजिंग इट फॉर द 2D ओनली then you required 3 satellite. ठीक आहे, with the 4 or more satellite in a view the receiver can determine the 3D position. ठीक आहे, पण 2D जर काढायचे असेल तर तुम्हाला 3 satellites are sufficient. ओके, आणि 3D करायचे असेल तर 4 or more. 4 हे मिनिमम नंबर आहे, or more कशासाठी दिले तर आणखी जास्ती डिप्लॉय केले तुम्ही सॅटेलाइट तर आणखी जास्त ऍक्युरेट तुम्हाला रिझल्ट मिळतील, बट 4 आर सफिशियंट. ओके, आणि 3D मध्ये तुम्ही पोझिशन कशी फाइंड आउट करता तर बाय लॅटिट्यूड, लॉंजिट्यूड अँड अल्टिट्यूड, एक्स ऍक्सिस, वाय ऍक्सिस अँड झेड ऍक्सिस. ठीक आहे, जनरली अ जीपीएस रिसिव्हर विल ट्रॅक 8 or more satellites. Generally a GPS receiver will track 8 or more satellites, but that depend on the time of the day or where they are on the earth. ठीक आहे, जो रिसिव्हर असतो ग्राउंड स्टेशन असतो तो ऍट द टाइम 8 सॅटेलाइटचा सिग्नल घेऊ शकतो, बट इट अगेन डिपेंड ऑन ते सॅटेलाइट कुठं आहेत. म्हणजे तुमचं रिसिव्हर सिग्नल जो रिसिव्हर आहे इफ इट इज इन यूएस आणि तुमचं सॅटेलाइट जर पृथ्वीच्या त्या बाजूला असेल तर इट इज नॉट पॉसिबल फॉर हिम, पण जनरली 8 सॅटेलाइट तो ट्रॅक करू शकतो असे 24 मध्ये. ठीक आहे, now how this GPS work? तर बेसिकली बाय uses measurement from 4 satellites. ठीक आहे, 4 किंवा 4 पेक्षा जास्ती पण मिनिमम 4 सॅटेलाइट्स अँड डिस्टन्स. आणि हे कसं कॅल्क्युलेट करतो तर आपण आपल्याला डिस्टन्स कॅल्क्युलेट करायचं तर ट्रॅव्हल टाइम इंटू स्पीड ऑफ लाईट. आता जीपीएसचा सिग्नल सॅटेलाइट पासून निघाला आणि त्या जमिनीवर पोहोचला. ठीक आहे, हा टाइम तो कॅल्क्युलेट करू शकतो कारण निघाला आणि पोहोचला आणि तो टाइम तो कॅल्क्युलेट करतो. ठीक आहे, म्हणजे ही इज हॅव्हिंग द ट्रॅव्हल टाइम. ओके, आणि स्पीड ऑफ लाईट यू नो 3 into 10⁸ किलोमीटर पर सेकंड. ठीक आहे, इट इज द स्पीड ऑफ लाईट, हा फिक्स कॉन्स्टंट आहे. If you got the travel time and you are already knowing the speed of light, from that you can calculate the distance. मग असं प्रत्येक सॅटेलाइटचे डिस्टन्स फाइंड आउट करून it gives by calculation it gives you the exact location which you are requiring. ठीक आहे, like this way 4 satellites are there, 1 2 3 4 satellites are sending the signals and as they are knowing the travel time and speed of light they can calculate this distance, this distance, this distance and this distance. मग त्यांना त्यांचं लोकेशन माहित असते, अल्टिट्यूड, लॉंजिट्यूड काय आहे, आणि मग इंटरनल कॅल्क्युलेशन करून दे फाइंड आउट दिस पोझिशन एक्झॅक्टली. ठीक आहे, हाऊ दिस टेक्निक वर्क्स. तर जसं आपल्याला एखाद्या वीज चमकली तर त्याच्यानंतर आपल्याला कितीतरी 10 सेकंद, 2 सेकंद, 3 सेकंद डिपेंडिंग ऑन ते किती लांब वीज चमकले तर आवाज आपल्याला येतो. तर किती सेकंदाने आवाज आलाय त्याच्यानुसार आपण ती वीज कुठं चमकली आपण काढू शकतो. का तर जो स्पीड ऑफ लाईट आहे खूप आहे, बट स्पीड ऑफ साऊंड इज व्हेरी लो, 340 किलोमीटर पर सेकंड आहे, असं काहीतरी आहे. हा, तर तेवढा स्पीड ऑफ साऊंड आहे, बट स्पीड ऑफ लाईट इज व्हेरी हाय, 3 into 10⁸ किलोमीटर पर सेकंड. सो वीज चमकली की आपल्याला लगेच प्रकाश दिसतो, पण आवाज उशीर येतो. आवाज यायला किती वेळ लागलाय, ठीक आहे, ओके, दॅट इज ट्रान्झिट टाइम इंटू स्पीड ऑफ लाईट केली की आपल्याला डिस्टन्स मिळून जातं. ओके, म्हणजे कुठं ती वीज चमकली असेल, कुठे ते दोन, असं सिंपल टेक्निक आपण जीपीएस मध्ये वापरतो. ठीक आहे, दिस इज हाऊ वी फाइंड आउट द 2D पोझिशन. सॅटेलाइट ए, सॅटेलाइट बी अँड सॅटेलाइट सी त्यांचे ऑर्बिट आहे ते. ठीक आहे, आणि मग हा जो पोर्शन आहे हा पोर्शन आपल्याला मिळतो, बट इट इज अगेन कन्फ्युजिंग. सो इफ वी डिप्लॉय 4 सॅटेलाइट वी गेट द एक्झॅक्ट लोकेशन. ओके, सो टेकिंग अनदर मेजरमेंट फ्रॉम द थर्ड सॅटेलाइट. जर आपण सगळ्यात पहिल्यांदा ए सॅटेलाइट, ठीक आहे, हा एवढा सॅटेलाइट वापरला. ठीक आहे, तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा एवढ्या एरियात सगळं आपल्याला बघावं लागतं. इफ वी डिप्लॉय अनदर सॅटेलाइट फॉर रेफरन्स, सॅटेलाइट बी, ठीक आहे, तर मग हा पोर्शन त्यांनी कव्हर केला. हा जो पोर्शन आहे पिंक रिजन मधला जो पोर्शन आहे दॅट वी कॅन कोरिलेट विथ इन्फॉर्मेशन फ्रॉम दिस टू सॅटेलाइट्स. पण ही पण जागा खूप मोठी आहे पृथ्वीवरती. ओके, सो इफ वी डिप्लॉय अनदर वन सॅटेलाइट देन हा पोर्शन निघून जाईल. वी हॅव टू जस्ट कॉन्सन्ट्रेट ऑन दिस पोर्शन. ठीक आहे, like this way if we deploy another one satellite, that is 4 satellite, then we get the one position only for calculating any point. Okay, so taking first घेतला, त्यानंतर थर्ड जर घेतला, if we take a third satellite
इट नॅरोज आवर पोझिशन डाऊन अँड इव्हन फर्दर टू द 2 पॉइंट्स. ठीक आहे, आपल्याला हे जे 2 पॉइंट्स आहेत, कॉमन पॉइंट आहेत, हे मिळतात. ठीक आहे, म्हणजे ह्याच्यावरचा एक पॉइंट आहे, ह्याच्यावरचा एक पॉइंट आहे, पण कुठला माहित नाही. पण इफ वी टेक दिस थर्ड सॅटेलाइट, मग कॉमन पॉइंट कुठला झाला, दिस स्टार अँड दिस स्टार, असे 2 कॉमन पॉइंट झाले. ओके, सो दीज पॉइंट्स आर लोकेटेड वेअर द थर्ड स्पियर कट थ्रू द इंटरसेक्शन ऑफ फर्स्ट टू स्पियर. ठीक आहे, फर्स्ट टू स्पियरचा जो इंटरसेक्शन होता त्याला जिथं कट करतंय, these 2 points we will get. So by ranging from the third satellite, we can narrow the position just to the 2 point in a space. ठीक आहे. If we could make a fourth measurement from another satellite to determine a true point, or we can eliminate the one of the 2 points. आता आपल्याला 2 पॉइंट मिळालेत, बट वी आर रिक्वायरिंग आपल्याला एक लोकेशन पाहिजे तर आपल्याला एकच पॉइंट पाहिजे ना, पण आपल्याला 3 सॅटेलाइट मुळे 2 पॉइंट मिळाले. त्याच्यात कन्फ्युजन आहे की त्यातला नक्की कुठला पॉइंट. तर इफ वी डिप्लॉय अनदर वन सॅटेलाइट, देन वी विल गेट द एक्झॅक्ट सिंगल पॉइंट. अशा पद्धतीने, म्हणजे समजा हे एक सर्कल आहे, आता ह्या डायग्राम मध्ये नाहीये, हे बघा इथं तुम्हाला व्यवस्थित. जर सिंगल सॅटेलाइट असेल तर इट इज हॅव्हिंग, ही पृथ्वी, इट इज हॅव्हिंग दिस मच कव्हरेज. ठीक आहे, इफ वी डिप्लॉय अनदर सॅटेलाइट, दुसरा सॅटेलाइट डिप्लॉय केला, तर तुमचा जो इंटरसेक्शन पॉइंट आहे, म्हणजे कॉमन पॉइंट आहे, हा व्हाईट कलरचा जो आहे, हे तुमचे कॉमन पॉइंट आहे. ठीक आहे, बट यू आर रिक्वायरिंग सिंगल पॉइंट. ठीक आहे, इफ वी डिप्लॉय अनदर सॅटेलाइट, ठीक आहे, आता आणखी एक सॅटेलाइट जर डिप्लॉय केला आपण, तर ह्याच्यातला कॉमन पॉइंट कुठला आहे, हा आहे. ठीक आहे, बट मोस्ट ऑफ द केसेस काय होतं की हा जो सॅटेलाइट हा इथून पण जाऊ शकतो. सो वी हॅव टू डिप्लॉय अनदर सॅटेलाइट टू गेट द सिंगल पॉइंट. ठीक आहे, आता हा जो थर्ड होता, हा इथून पण गेला असता ना, इथून गेला असता तर हा पॉइंट मिळाला नसता. सो वी यूज द फोर्थ सॅटेलाइट टू गेट द सिंगल कॉमन पॉइंट. ठीक आहे, म्हणून तुम्हाला 4 सॅटेलाइट लागतात. ठीक आहे, नाउ वी विल गो फॉर द हाऊ अॅक्युरेट दिस जीपीएस टेक्नॉलॉजी इज. ओके, तर ही जी जीपीएस टेक्नॉलॉजी आहे ती किती अॅक्युरेट आहे, किती आपण रिलायबल राहायचं याच्यावर. कारण बरेच जण म्हणतात की जीपीएस टेक्नॉलॉजी आहे, खूप फास्ट यूज होतो, बट इज इट दॅट मच अॅक्युरेट? येस, इट इज अॅक्युरेट इफ यू आर युझिंग इट फॉर द मेगा प्रोजेक्ट. मोठे मोठे प्रोजेक्ट साठी जर तुम्ही वापरत असाल तर इट इज दॅट मच अॅक्युरेट अँड लेस टाइम कन्झ्युमिंग. ठीक आहे, टाइम तुमचा कमी करते. बट इफ यू आर ट्राइंग टू यूज इट फॉर द स्मॉल प्रोजेक्ट लाईक अ सिंगल होम, किंवा एखादी छोटीशी शाळा बांधायची, खूप छोटी 2 रूमची, किंवा एखादं घर बांधायचं, तिथं जीपीएस टेक्नॉलॉजी वापरायला तेवढी प्रिसाइज टेक्नॉलॉजी आपली नाहीये, कारण 10 मीटर मध्ये कांट रिकॉग्नाइज दॅट मच प्रिसिजन. ओके, ऍट दॅट टाइम यू विल यूज द सिम्पल सर्वे. ठीक आहे, आपले जे सर्वेचे जे टेक्निक आहेत, टेपनी मेजरमेंट करा, हे करा, ते करा, वापरणार. बट इफ यू आर युझिंग or if you are going to make a survey of any location, which are the mega projects like national highway, or tunnel, or any bridge, big bridge, or you may call any tunnel or transmission lines, or any big dam. Okay, किंवा KTBS बॅरेजेस बांधायचे. ठीक आहे, म्हणजे असे जे मोठे इंजिनिअरिंग मेगा प्रोजेक्ट्स आहेत तिथं इट इज हॅव्हिंग द लार्ज बिग एरिया that we have to cover it out, and at that location, using this GPS technology is very useful for us. तिथं आपण टेपनी मेजरमेंट करत बसलो तर it might be quite difficult to measure the area, because area is very large, like 3500 स्क्वेअर किलोमीटर एरिया. ठीक आहे, एखाद्या प्रोजेक्टचा असू शकतो. ठीक आहे, तिथे तुम्ही पट्टीन आणि टेपनी मेजरमेंट करणं इट इज नॉट पॉसिबल. ऍट दॅट लोकेशन यू कॅन यूज द जीपीएस टेक्नॉलॉजी. So this GPS technology, it depends on some variables, that is time spent on a measurement. म्हणजे टाइम, जे 4 सॅटेलाइट सिग्नल सोडतायत, तर त्याचं मेजरमेंट करायला गेलेला टाइम, ह्याच्यावर त्याची अॅक्युरेसी, म्हणजे किती अॅक्युरेट तुम्ही टाइम मेजर करताय ते. कारण तुम्हाला सांगितलं की 3:05 त्यांनी सिग्नल सोडलाय, ह्यांनी पण 3:05, ह्यांनी पण 3, आणि दुसऱ्यांनी पण 3:05. त्या प्रत्येकाने त्या टायमिंगला जो सिग्नल सोडलेला आहे तो आपल्याला रिकॉग्नाइज करायचा असतो. ओके, सो टाइम स्पेंड ऑन अ मेजरमेंट इट इज व्हेरी इसेन्शियल फॉर अॅक्युरेसी ऑफ एनी जीपीएस. देन डिझाईन ऑफ रिसिव्हर. आता जे ग्राउंड स्टेशनला रिसिव्हर्स आहेत, ते रिसिव्हर जे आहेत ते कुठल्या क्वालिटीचे, ठीक आहे, त्याच्यावर पण ह्याची अॅक्युरेसी डिपेंड करते. देन पोस्ट प्रोसेसिंग. आता एखादा डेटा आला, डेटा येतो म्हणजे काय, तर त्याच्यात कोऑर्डिनेट्स आलेले असतात, म्हणजे ह्या पॉईंटचा असा असा कोऑर्डिनेट आहे, मग ते वेगवेगळे चारही सॅटेलाइट वेगवेगळे कोऑर्डिनेट सांगतात, त्याचं कोरिलेशन करून कॅल्क्युलेशन करून तुम्हाला फायनल लोकेशन मिळते की एवढं एवढं आहे. ठीक आहे, हा जो डेटा प्रोसेसिंग आहे, पोस्ट प्रोसेसिंग आहे, अनालिसिस जे आहे, हे
कशा पद्धतीचं किती ऍक्युरेट तुम्ही करताय त्याच्यावर पण ऍक्युरेसी डिपेंड करते जीपीएसची. देन रिलेटिव्ह पोझिशन ऑफ द सॅटेलाइट्स. ठीक आहे, आता जे 4 सॅटेलाइट आहेत ते जर त्या पॉइंटच्या एक्झॅक्टली वर किंवा स्ट्रॅटेजिक पॉइंटला असतील तर दे विल गिव्ह द मोस्ट ऍक्युरेट रिझल्ट. पण पॉइंट इकडे कुठेतरी आहे पृथ्वीच्या आणि सॅटेलाइट इकडून कुठेतरी फोकस करतायत तर थोडंसं प्रॉब्लेम येऊ शकतो अॅक्युरेसी मध्ये. ठीक आहे, सो रिलेटिव्ह पोझिशन ऑफ द सॅटेलाइट हु आर कॅप्चरिंग द इन्फॉर्मेशन. ते सॅटेलाइट कुठल्या पोझिशनला आहेत, एखादा आपण पॉइंट आपण सर्च करतोय आणि ते सॅटेलाइट समजा मी पंढरपूरचं लोकेशन सर्च करतोय आणि सोलापूर रिजनच्या आसपास सॅटेलाइट असतील तर जो काही डेटा आहे तो ऍक्युरेट येईल. पण मी पंढरपूर रिजनचा डेटा मागतोय आणि ते सॅटेलाइट आता कुठेतरी काश्मीरच्या तिथं असतील तर डेटा माइट बी क्वाइट डिफरंट. थोडासा अॅक्युरेसी मध्ये फरक असू शकतो. सो रिलेटिव्ह पोझिशन ऑफ दीज 4 सॅटेलाइट, चारीचे चारी सॅटेलाइट कुठं आहेत त्यांच्या पोझिशनवर पण अॅक्युरेसी ऑफ दिस जीपीएस इज डिपेंडिंग. टेक्निकली इट इज नोन ॲज द पीडीओपी, दॅट इज पोझिशन डायल्युशन ऑफ प्रिसिजन. हे जे 4 सॅटेलाइटची जी पोझिशन असते एकमेकांशी दॅट इज टेक्निकली कॉल्ड एज पीडीओपी. पीडीओपी वर डिपेंड करतं पोझिशन डायल्युशन ऑफ प्रिसिजन. ओके, आता जे आपण ट्रायलॅटरेशन म्हणत होतो तर हे ट्रायलॅटरेशन कशावर चालतं, डिस्टन्स इज इक्वल टू आर, दॅट इज रेट ऑफ स्पीड ऑफ लाईट इंटू टाइम. ठीक आहे, त्याच्यावरून ते डिस्टन्स कॅल्क्युलेट करतं. म्हणजे इथं बघा, डिस्टन्स डी इज इक्वल टू रेट ऑफ स्पीड ऑफ लाईट इंटू टाइम. ठीक आहे, टाइम इज द की. टेक्नॉलॉजी मेड इट पॉसिबल. वन्स यू हॅव अ डिस्टन्स इट इज इझी. ठीक आहे, डिस्टन्स तुम्ही आपल्याला ह्याच्यात जी डिस्टन्स काढायचं, डिस्टन्स आरईने सांगितलं गेट द पोझिशन. दिस इज द बेसिक ऑफ द ट्रायलॅटरेशन. ही ट्रायलॅटरेशन टेक्निक फक्त आपण सॅटेलाइट मध्ये वापरली. ठीक आहे, नाव वी विल गो फॉर द जीपीएस सेगमेंट्स. आता हे जीपीएस सेगमेंट्स काय आहेत तर हे जीपीएस टेक्नॉलॉजी, हाऊ दिस जीपीएस टेक्नॉलॉजी वर्क, इट इज वर्क ऑन डिफरंट लेयर्स. ठीक आहे, म्हणजे कोणतरी आपल्यासारखी माणसं आहेत जो त्याचा युज करतायत काहीतरी कामासाठी. सो वी आर द एंड युजर्स. ओके, आपण युजर सेगमेंट मध्ये. ठीक आहे, आपण सेगमेंट म्हणले शब्द फक्त वापरलाय. आपण त्याचा युज करतो, शेतकरी युज करतायत, सरकार युज करतंय, एखाद्याला गावाला जायचं तो माणूस युज करतोय. तर हा सेगमेंट झाला, हा युजर, आपण एंड युजर आहे ना ह्याचा फायदा घेणारा. सो युजर सेगमेंट इज देअर, देन कंट्रोल सेगमेंट इज देअर. मग आपल्याला ही इन्फॉर्मेशन सॅटेलाइट कडनं कलेक्ट करून आपल्याला द्यायचं काम कोणतरी करतंय. ठीक आहे, इन्फॉर्मेशन सॅटेलाइट कडून घ्यायची, प्रोसेस करायची आणि आपल्याला कळेल अशा भाषेत सांगायची. हे कोण करतंय तर दिस इज डन बाय दिस कंट्रोल सेगमेंट. ठीक आहे, आणि सॅटेलाइट सगळे इन्फॉर्मेशन कलेक्ट करतायत, जो मेन पार्ट आहे दॅट दोज कॉल्ड एज अ स्पेस सेगमेंट. असे 3 सेगमेंट आहेत. ओके, दिस इज सिम्पल. सो जीपीएस इज हॅव्हिंग द 3 सेगमेंट्स. GPS technology comprised of 3 segments. First is the space segment. It is all the functional satellite. जे 31 किंवा मिनिमम 24 जे सॅटेलाइट वर्क करतायत, they all come under the space segment. Then we come for the control segment. Control segment म्हणजे काय, जे जमिनीवरचे ग्राउंड स्टेशन आहेत which are involved for monitoring the system. ते सॅटेलाइट कसे वर्कआउट करताय ह्याचं मॉनिटरिंग करणं. त्याच्यानंतर मास्टर कंट्रोल स्टेशन आहे, त्याच्यात मॉनिटर स्टेशन आणि ग्राउंड स्टेशन आहे. आता तो जो सेटअप आहे तो सेटअप पण एक त्यांनी ठराविक पद्धतीने, म्हणजे फक्त युएस मधूनच सगळे सॅटेलाइट पाहणं शक्य नाही. मग त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी 4 कंट्रोल स्टेशन वगैरे बनवले आहेत, त्यांना सगळीकडून इन्फॉर्मेशन मिळावी. ठीक आहे, तर त्या सगळ्यांच्या मिळून आपण कंट्रोल सेगमेंट म्हणतो. त्याच्यात काय काय येतं तर एक मास्टर स्टेशन, त्याच्यानंतर मॉनिटर स्टेशन ठेवले 3-4 ठिकाणी आणि ग्राउंड कंट्रोल स्टेशन आहेत. ठीक आहे, आणि ह्या सगळ्याचा मिळून कंट्रोल सेगमेंट बनतो. आणि लास्ट वन सिव्हिलियन पर्पज किंवा मिलिटरी पर्पजला जे आपण लोक वापरतो those come under the user segment. Okay, so it is the pictorial view you can see over here. हे जे 4 सॅटेलाइट आहेत, this comes under the space segment. Then this radar which collect this information, it is the control segment and we are the user segment. User segment मध्ये काय, आपण गाडी जीपीएस वापरतोय, विमानात वापरतोय, जहाजात वापरतोय, लाईक दिस वे. ओके, त्यांचं कम्युनिकेशन कसं होतंय बघा, त्यांचं 2 साइड कम्युनिकेशन आहे. कशासाठी तर एस्टॅब्लिश एम्फॅसिस, कॅल्क्युलेट द अल्मॅनेक्स म्हणजे टाइम कॅल्क्युलेट करतो. देन सॅटेलाइट्स हेल्थ म्हणजे सॅटेलाइट कुठला माल फंक्शन करतोय का, काय खराब बिराब झालाय का, काय प्रॉब्लेम आहे का, तर सॅटेलाइटची हेल्थ पण कंट्रोल सेगमेंट चेक करतात. देन टाइम करेक्शन, 4 सॅटेलाइट किती वाजतात त्याचं कोरिलेशन पाहिजे ना सेम, तर ते टाइम करेक्शन पण दिस इज कंट्रोल बाय दिस कंट्रोल सेगमेंट फ्रॉम द ग्राउंड स्टेशन. हे जमिनीवर असतात. ठीक आहे, आणि ह्यांच्यातलं कम्युनिकेशन काय, स्पेस सेगमेंट आणि युजर सेगमेंट तर इट टाइम
टाइम पल्सेस, एमफेमिस, अल्मॅक, हेल्थ आणि डेट अँड टाइम ह्या गोष्टींचं यांच्याशी कम्युनिकेशन होतं थ्रू दिस कंट्रोल सेगमेंट. ओके, सो तुम्हाला म्हणजे तुम्हाला जर क्वेश्चन आलं तर काय येऊ शकतो की व्हॉट आर द segments, what are those segments, or how many segments are there for the GPS technology? तर 3 segments, user segment, control आणि स्पेस. मग स्पेस मध्ये काय असतं, कंट्रोल मध्ये काय असतं आणि ह्याच्यात काय असतं, तिघांचं फंक्शन काय आहे. ठीक आहे. सो वी विल गो फॉर द वन बाय वन. स्पेस सेगमेंट बघा सगळ्यात पहिल्यांदा. The space segment is currently consist of 24 operational satellites. किती सॅटेलाइट आहेत तर 24 ऑपरेशनल सॅटेलाइट्स ऑर्बिटिंग ऑन द अर्थ इन 6 डिफरंट ऑर्बिटल प्लेन्स. ठीक आहे, वेगवेगळ्या 6 ऑर्बिट प्लेन मध्ये जे सॅटेलाइट्स आर रिव्हॉल्विंग 4 to 5 सॅटेलाइट्स पर प्लेन. ठीक आहे, आता आपल्याला मिनिमम 4 लागतात, म्हणजे 24च्या वरचे जे आहेत तर तो आलाय तो 5वा. ठीक आहे, दिस इज फॉर द ऍडिशनल इन्फॉर्मेशन. ठीक आहे, मिनिमम 4 लागतात, पण 5 पण काय काय ठिकाणी डिप्लॉय केले. ठीक आहे. दे ऑर्बिट ऍट अ स्पीड, दे ऑर्बिट ऍट अ हाईट. आता हे जे सॅटेलाइट आहेत यांची हाईट काय आहे जमिनीपासूनची बघा, ऑन हाईट ऑफ 20,200 किलोमीटर, एवढ्या जमिनीपासून 20,200 किलोमीटर हाईटवर हे सॅटेलाइट रिव्हॉल्व्ह करतायत. दीज आर रिव्हॉल्विंग अराउंड अर्थ ऍट द हाईट ऑफ 20,200 किलोमीटर अबोव द अर्थ सरफेस and are inclined at 55 degree to equator. इक्वेटर जो असतो आपला, त्या इक्वेटरला 55 डिग्री मध्ये ते रिव्हॉल्व करतात. दिस इज द टेक्निकल पार्ट. तसं का केलंय, द सायंटिस्ट नो दिस बिकॉज ते जिओ स्टेशनरी आहेत का मुव्हिंग आहेत, ते एकमेकांना तटले नाही पाहिजे, इन्फॉर्मेशन कलेक्ट झाली पाहिजे, हे त्याचं सगळं कॅल्क्युलेशन करून आलेलं आहे की ते 20,200 किलोमीटरवरच ऑर्बिट झाले तर आपला एरिया कव्हर होईल. त्यांचा इन्क्लिनेशन स्पीड विथ इक्वेटर हा 55 डिग्रीचाच पाहिजे, म्हणजे त्याचा ऑर्बिटल जो फिरायचा स्पीड आहे तो. आणि रेडियस ऑफ दिस ऑर्बिटल प्लेन इट इज अप्रॉक्सिमेटली 26,600 किलोमीटर. ठीक आहे, हा त्याचा स्पीड आहे. आता हा कशावरून आला सांगा बरं, रेडियस ऑफ दिस ऑर्बिटल प्लेन. कॅन एनीवन टेल विथ टेकिंग द रेफरन्स ऑफ दिस हाईट? रेडियस ऑफ ऑर्बिटल प्लेन म्हणजे जे फिरणार त्याचं रेडियस दिले आपल्याला 26,600, आणि हाईट दिले जमिनीपासून 20,200. याच्यावरून तुम्हाला पृथ्वीची त्रिज्या किंवा रेडियस कळू शकेल ना. व्हॉट वुड बी द रेडियस ऑफ अर्थ? काय? डायमीटर. हा बरोबर, त्याच्या निम्म किती? 6,400. बरोबर का? 6,400 रेडियस आहे, म्हणून ते 20,200 अधिक 6,400 ऍड केलं की 26,600 त्याची रेडियस झाली. आता तुम्ही जे 12,700 मध्ये त्याची सेकंड ऍव्हरेज, अगेन ऍक्च्युली पृथ्वी जी आहे ती गोल नाहीये. असा एखादा ओबड दोबड दगड असतो का, तशी आहे पृथ्वी. म्हणजे आपण हे जो फोटो बघतोय पृथ्वीचा प्रॉपर गोल, ऍक्च्युली तशी पृथ्वी नाहीये. पृथ्वी खूप ओबड दोबड आहे आत बाहेराची. तर त्याचा ऍव्हरेज तुम्ही म्हणतात 12,700 डायमीटर पकडतो, आणि इथं त्यांनी डायमीटरच्या निम्म रेडियस मध्ये ती हाईट ऍड केली. रेडियस किती? 6,400 प्लस 20,200, 26,600 इज द ऑर्बिटल रेडियस ऑफ दिस सॅटेलाइट. ठीक आहे, हे आकडे लक्षात ठेवा, इथून पण क्वेश्चन येऊ शकतो. ठीक आहे. एनी वन सॅटेलाइट कम्प्लीट्स इट्स ऑर्बिट अबाउट इन 12 hours. मगाशीच मी तुम्हाला सांगितले की एक सॅटेलाइट एका दिवसात दोन ऑर्बिट कव्हर करतो. तो एकाला कव्हर करायला किती वेळ लागतो तर 12 तास लागतात. ठीक आहे. डिस्टन्स असं नाही सांगता येणार. त्याच्या ऍक्च्युली पृथ्वीला कव्हर करण्यासाठी 6 त्यांनी प्लेन घेतलेले. इट माइट बी हॅव्हिंग डिफरंट फिजिकल ऑर डम्बेल स्ट्रक्चर. ठीक आहे, मग ते प्रत्येक एकमेकांना जॉईन होऊन 6चं जॉईन करून पृथ्वी राऊंड शेप तयार होतो. ओके, इट इज नॉट लाईक डिस्टन्स बिटवीन द टू ऑर्बिट. ऑर्बिटचा शेप पण दे हॅव डिफाईन्ड. ठीक आहे, सायंटिस्टने डिफाईन केले की हा एरिया हे 4 सॅटेलाइट कव्हर करतील, हा एरिया हे 4 सॅटेलाइट कव्हर करतील, हा एरिया हे 4 सॅटेलाइट करतील. असे 6 ऑर्बिट डिफाईन केले त्यांनी, आणि त्या 6 ऑर्बिट साठी प्रत्येकी 4 सॅटेलाइट डिप्लॉय केले. ठीक आहे, बट दे आर ऑर्बिट सर्क्युलर नाही येणार. ऑर्बिटला त्यांनी पुन्हा दिलेले की म्हणजे प्रत्येकाचा एक we will try to see if it is available on internet.
6 ऑर्बिट त्यांनी डिफाईन केले. इथं बघा ते मिक्सअप होत आहेत एकमेकात. इथं जर बघितलं ना तुम्ही ते मिक्सअप होत आहेत. डिस्टन्स प्रत्येकाला चेंज करून दिले. ठीक आहे. ओके. अँड ऍज यस्टरडे आय वॉज टेलिंग टू यू, सॅटेलाइटचा लाईव्ह जो असतो ना नासाच्या वेबसाईटला अवेलेबल असतो लाईव्ह स्ट्रीमिंग व्हिडिओ. विल ट्राय टू सी इफ इट इज अवेलेबल. आता हे कुठलं तरी सॅटेलाइट आहे बघा, विच इज रिव्हॉल्विंग. एक सॅटेलाइट आहे दॅट इज रिव्हॉल्विंग अराउंड द अर्थ. आणि तो हे सॅटेलाइटला लावलेला कॅमेरा बरं का. यू कॅन सी दॅट सॅटेलाइटचा पॉईंट पण तुम्हाला दिसतंय. आणि इट इज कॅप्चरिंग द इन्फॉर्मेशन. इट इज रिव्हॉल्विंग अराउंड द अर्थ आणि इट इज कॅप्चरिंग द इन्फॉर्मेशन. असे 26 सॅटेलाइट आहेत आपले. 24 सॅटेलाइट मिनिमम आणि प्लस असे 31 सॅटेलाइट आहेत. अशा प्रत्येक सॅटेलाइटला कॅमेरे बसवले. दिस इज फॉर लाईव्ह त्यांची हेल्थ इन्फॉर्मेशन वगैरे कशी. आणि त्या ऍक्च्युली आता कुठे आहे. ठीक आहे. नासाच्या वेबसाईटला प्रत्येक सॅटेलाइटचं असं हे अवेलेबल आहे. ठीक आहे. आणि लाईव्ह आहे बरं का हे. वॉचिंग राईट नाऊ 686 पीपल्स आर वॉचिंग. हे पृथ्वी आहे खूप उंचावर नाही तर 20,000 किलोमीटर, 20,000 स्क्वेअर किलोमीटर, 20,000 किलोमीटर मध्ये युक्रेन वर ते पाहिजे ना. नाही ना आता हे 26 आहेत का नाही. दिस इज ऑल्सो बेस्ड ऑन दिस जीपीएस टेक्नॉलॉजी ओनली. तुम्ही जर युक्रेनला आता बघायचं म्हणत असाल तर दिस इज ऑल्सो बेस्ड ऑन द जीपीएस. आता ह्याचा जो आता लाईव्ह जर आपल्याला सॅटेलाइट व्ह्यू जर बघायचं असेल, इफ यू गो फॉर वॉचिंग द एक्झॅक्ट व्ह्यू ऑफ दिस युक्रेन. ओके ओके. इथं आपला इंडिया आहे. ठीक आहे. हा कझाकिस्तान. दिस इज द चायना. ठीक आहे. आणि युक्रेन इथं आहे. ओके. हा रशिया येतो मॉस्को वगैरे. हा पूर्ण रशिया आहे बरं का. हा मोठा हा रशिया आहे. दिस इज द युक्रेन. ओके. Already this part of this is the part of this Ukraine only, but this is acquired by this Russia. ठीक आहे. हा पार्ट अक्वायर केलाय. आणि रशिया जी आहे, इफ यू गो फॉर द रशिया, हा जो पार्ट येतो इकडचा रशियाचा, इकडचा पार्ट, आता हा इंडिया वगैरे ह्याचा पार्ट आहे. हा आपला आशिया खंड. ओके. दिस ऑल पार्ट कम्स अंडर द एशिया. ओके. दिस पार्ट इज अ युरोपियन कंट्रीज. आपण युरोपियन कंट्री ज्या म्हणतो, दिस पार्ट कम अंडर द युरोपियन कंट्रीज. ठीक आहे. आणि हा आफ्रिका खंड झाला. इकडं अमेरिका वगैरे आला. तर रशिया जो आहे, हा रशिया 30% ह्याच्यात येतो, युरोपमध्ये येतो. आणि राहिलेला रशिया हा आपल्या एशियामध्ये येतो. ठीक आहे. मग आता ही मॉस्को म्हणजे ह्यांची सिटी आहे, मेजर सिटी. कोणाची? रशियाची मोस्ट ऑफ पॉप्युलेशन ह्या एरियात राहते, जो युरोपियन पार्टचा आहे. कारण इकडे सगळं बर्फाळ प्रदेश आहे. इट इज डिफिकल्ट टू लिव्ह ओव्हर देअर. ठीक आहे.
तर हा रशियामध्ये जे काही पाईपलाईन्स वगैरे आहेत, म्हणजे रशिया मोस्टली चालतो कशावर, तर गॅस, पेट्रोल वगैरे सगळं त्याच्यावर. तर बऱ्यापैकी त्यांच्या ज्या लाईन्स गेलेल्या आहेत त्या सगळ्या लाईन्स ह्या युक्रेन थ्रू इकडं युरोपियन कंट्रीजला गेलेल्या आहेत. ठीक आहे, युरोपियन कंट्रीजला गेलेले आहेत. सो युक्रेन मे स्टॉप दोज लाईन्स. ठीक आहे, युक्रेन थ्रू गेलेले आहेत. म्हणून रशिया म्हणते की आमची कमांड पाहिजे युक्रेनवर. ठीक आहे. आणि दुसरं काय, तर हे जे बाकीचे देश आहेत हे ऑल दिस आर द नॅटो मेंबर. नाटो ही अमेरिकेची संस्था आहे. ठीक आहे, अमेरिका त्याचं होल्ड करतं आणि हे सगळे ऑलरेडी गेलेले आहेत नाटोमध्ये. आता युक्रेन हा गेलेला नव्हता, पण ऑल दीज आर ट्राइंग टू टेक द युक्रेन इन नाटो. जर युक्रेन जर नाटोला गेलं तर नाटो मे डिप्लॉय हिअर, म्हणजे इथल्या ह्या एरियामध्ये अमेरिका त्यांची सैन्य लावून ह्यांना रशियाला थोडस हे करू शकतं. म्हणून ते आधीपासून त्यांना प्रेशराईज करायला लागले. असा विषय आहे त्यांचा. टर्की देशचं पण तसंच आहे बघा. टर्की पण थोडा पार्ट जो आहे टर्कीचा हा ह्याच्यात येतो. आणि हे आणखी एक महत्वाचं जर तुम्हाला सांगायचं झालं ना, हा रशिया एवढा मोठा आहे, इकडं अमेरिका. दिस इज द साऊथ अमेरिका. आणि हा हा मेक्सिको, आणि वरती हा जो पार्ट आहे हा युनायटेड स्टेट आहे. जसं आपलं भारत पाकिस्तान आहे तसं मेक्सिको आणि युएस मध्ये पण थोडंसं चालतं. ठीक आहे, कारण त्यांची बाउंड्री आहे. आणि हा पूर्ण युनायटेड स्टेट आहे. ठीक आहे. आता हा जो पार्ट आहे ना, हा आधी रशियाचा होता. नीट बघा आता, हा रशिया आहे. ठीक आहे, हा मोठा रशिया आहे आणि रशियाचाच हा पार्ट होता आधी. पण आणि रशियाचे मोस्ट ऑफ द, आता कुठलाही देश जर श्रीमंत व्हायचा असेल ना, तर त्यांचे पोर्ट्स जे आहेत, पोर्ट म्हणजे जिथून जहाज वगैरे जातात, दे शुड बी ऍक्टिव्ह. ऍक्टिव्ह म्हणजे काय, तिथं बर्फवृष्टी वगैरे नाही झाली पाहिजे, तिथून ने-आण झाली पाहिजे. पण रशिया जर तुम्ही बघितलं तर हा पूर्ण भाग जो आहे त्यांचा, हा पूर्ण बर्फाळ प्रदेश असल्यामुळे त्यांना जे पोर्ट्स जे आहेत, ऍक्टिव्ह पोर्ट्स अवेलेबल नाही, त्यामुळे त्यांना प्रगती करता येत नाही जास्ती. आणि त्यांच्याकडे हा जो पार्ट होता, हा रशियाचा पार्ट होता. ठीक आहे. अमेरिकेने विकत घेतला तेव्हा रशियाला ते एकदम सहज म्हणजे दिल्यासारखं दिलं त्यांनी. पण आजच्या डेटला त्याच्यावरच सगळ्यात जास्त ऍक्टिव्ह पोर्ट्स आणि अमेरिकेचा खूप त्यातनं फायदा झाला. ठीक आहे, म्हणजे असे काही स्ट्रॅटेजिक चुकीचे निर्णय घेतले जातात, त्याच्यामुळं बऱ्याच नुकसान होतात. त्यामुळं हे प्रत्येक देशाला काहीतरी हिस्ट्री आहे. आणि तुम्ही स्टडी ऐकलं वगैरे चॅनल्स आहेत, त्याच्यात तुम्हाला भारी सांगितलं की कुठल्या देशाने काय केलं चुकीचं, किंवा कुठल्या देशावर कुठल्या देशाचं का प्रेशराईज होतात. आता इथं चायना आहे. चायनाला जर इकडं युरोपियन कंट्रीमध्ये जर माल न्यायचा असेल, तर त्यांना इकडून असं इंडियाच्या पाकव्याप्त काश्मीर जो आहे, असं काश्मीर मधून असं पाकिस्तान थ्रू इकडे युरोपला त्यांनी वन बेल्ट वन रोडचं चालू आहे त्यांचं नियोजन, रोड टाकायचा. का तर त्यांना हा जो मटेरियल आहे ना, हे मटेरियल इथून आणून सगळं इथून पुन्हा इथून सुएज कॅनल थ्रू असं इकडे त्यांनी नेतात. ठीक आहे, सुएज कॅनल थ्रू. मग त्यांना डायरेक्ट जर इथलं इथं कनेक्शन मिळालं तर इट वुड बी इझी फॉर देम. मग ते पाकिस्तानला मदत करतात मुद्दाम आपल्याला क्रॉस ओव्हर करण्यासाठी. मग कुठला देश कुठल्या देशात काय इंटरेस्ट घेतोय हे आपल्याला कळलं पाहिजे. ठीक आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. मग सिंगापूरमध्ये पण एक इथं कुठेतरी आहे छोटासा रोड. तो रोड जर वापरला ना, इथं कुठेतरी आहे. आता चायनाला असं पूर्ण इकडून फिरून जायला लागतं, पण इथं कुठेतरी गॅप आहे कुठेतरी. तिथल्या गॅप मधून पण जहाज बाहेर काढता येऊ शकतात. म्हणून त्यांनी इथं प्रेशराईज करायला लागले त्यांना. आता मलेशियाला वगैरे प्रेशराईज करायला लागले चायनावाले. अशा बऱ्याच गोष्टी असतात. तैवान तैवान जो आहे इथं येते कुठेतरी, छोटाच पार्ट आहे. ऍक्च्युली चायना हा तैवान आहे. ठीक आहे. चायना जो मेन बेस फोर्स, म्हणजे एखाद्या देशामध्ये कुठला समाज जास्ती पहिल्यापासून राज्य करत होता, ऍक्च्युली तैवानची जी लोक आहेत, म्हणजे जो समाज आहे त्यांचं आधी राज्य होतं पूर्ण चायनावर. पण नंतर ही बाहेरची झाली आणि त्यांनी तो मेन चायनाचा पार्ट केला आणि तैवानवाल्यांना बाजूला केलं. ऍक्च्युली चायनाचे बेस लोक म्हणजे ही तैवानवाले. पण नंतर चायनावाल्यांनी त्यांना हे केलं. पण तैवानला आता कोण सपोर्ट करतं, तर अमेरिका वगैरे सपोर्ट करतो. तर तैवान केवढा छोटा आहे, पण तरी पण तो चायनाला ऐकत नाही. का तर त्यांना सपोर्ट मग अमेरिका वगैरे करते. अशा बऱ्याच गोष्टी प्रत्येक देशाची छोटी छोटी हे असते.
फिलिपाईन्स, खूप छोटे छोटे देश आहेत. पापुआ न्यू बघा, हा एक देश आहे. या देशाची पण खूप छान हिस्ट्री आहे. खूप छोटा देश आहे. मग ते कशावर चालतं, तिथं खायचं कसं आहे, काय. काही देश तर असे आहेत की समुद्रात असं छोटस हे असल्यासारखं, बेट असल्यासारखं तिथं लोक राहतात. मग त्या देशाची इकॉनॉमी कशी असेल, काय असेल, खूप छान छान हिस्ट्री दिलेली आहे. ठीक आहे. ऑस्ट्रेलिया, इकडं हे असेल न्यूझीलंड आणि न्यूझीलंड. ओके. तर ऑल दिस थिंग्स वी आर सीइंग बिकॉज ऑफ दिस जीपीएस टेक्नॉलॉजी ओनली. ठीक आहे. ही जी जीपीएस टेक्नॉलॉजी आहे त्याच्यामुळे आपण हे पाहतोय. ठीक आहे. आणि आधी हे जे सगळा पार्ट आहे, आधी सगळा एकत्र होता. आणि तुम्ही जर टेक्टॉनिक थेरी जर बघितले तर त्याच्यात मग सगळं असं बाजूला होत गेले. ठीक आहे. आधी हा जो पार्ट आहे इंडियाचा, हा इथं होता, इथं चिटकलेला होता, इथं आफ्रिकेला. मग टेक्टॉनिक थेरीमुळं हा भारत असा असा तिकडे सरकत गेला. ठीक आहे. भारत इकडे सरकत गेला आणि हिमालय कशामुळे बनला, तर भारत इकडे सरकत सरकत गेला आणि ही ऑलरेडी इथं जमीन होती आधीची. तिकडून भारताचा तुकडा इथं आला, त्या जमिनीत थटला. ठीक आहे. दोन्ही येऊन असे एकमेकाला थटले आणि त्या थटल्यामुळे असं हिमालय तयार झालाय. म्हणून ही इथं टेक्टॉनिक थेरी म्हणतो आपण त्याला. ठीक आहे. म्हणजे हा इंडियाचा जो पार्ट होता आधी इथं होता, अशी थेरी आहे बरं का. इथं होता, इथं कुठे चिटकलेला होता, हा सरकत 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 इथं आला आणि इथं जाऊन थटला. इथं थटल्यामुळं इथं असं तुम्ही बघा ना, एखादं असं बाहेर येतं तसं ते होऊन तिथं हिमालय तयार झालाय. ठीक आहे. ओके सर, ऑल दिस थिंग्स वी कॅन सी बिकॉज ऑफ दिस जीपीएस टेक्नॉलॉजी ओनली. ओके. जीपीएस मुळेच आपण पाहू शकतो. Okay, sir, we have seen uh, what is the orbital speed of this satellite. Height किती पाहिजे, त्यांचं किती hours मध्ये त्यांनी कंप्लीट केलं पाहिजे. All these things we have seen over here. Okay, so इथं बघा तुम्हाला ऑर्बिट दाखवले. केकन, हे बघा ऑर्बिट दाखवले. ठीक आहे. कसे प्रत्येकाला 4-4 सॅटेलाइट आहेत, असे 6 ऑर्बिट आहेत. ठीक आहे. GPS nominal constellation, 24 satellites in a 6 orbital planes. ठीक आहे. 4 satellite in each plane. At a altitude म्हणजे हाईट किती जमिनीपासून, तर 20,200 at an inclination of 55 डिग्री. ठीक आहे. हा झाला इक्वेटर आणि इक्वेटरला 55 डिग्री मध्ये सगळे आहेत. ठीक आहे. नाउ वी विल गो फॉर द कंट्रोल सेगमेंट. What comes under the control segment? It is the most important task of the control segment. आर, आता कुठल्या कुठल्या महत्वाच्या गोष्टी आहेत कंट्रोल सेगमेंटच्या, तर ऑब्झर्विंग द मुवमेंट ऑफ द सॅटेलाइट. सॅटेलाइट जे मूव्ह करतायत ते त्यांच्या ऑर्बिटल मध्ये आहेत का, आणि आर दे आर फंक्शनिंग इन अ राईट वे. ठीक आहे. तर ऑब्झर्विंग द मुवमेंट ऑफ द सॅटेलाइट अँड कम्प्युटिंग द ऑर्बिटल डेटा, दॅट इज एम्पेमेरिज. दिस इज द फंक्शन ऑफ दिस कंट्रोल सेगमेंट. देन मॉनिटरिंग द सॅटेलाइट क्लॉक्स अँड प्रिडिक्टिंग द बिहेवियर. आता मी मगाशी सांगितलं की तुम्हाला एखादं लोकेशन जर फाइंड आउट करायचं, सगळे सॅटेलाइट लांब लांब असतात, तर प्रत्येकाचा टाइम इक्वल करून तो डेटा आपल्याला पॅरलल आणून मग सगळे कॅल्क्युलेशन करायला लागतात. तर मॉनिटरिंग द सॅटेलाइट क्लॉक अँड प्रिडिक्टिंग देअर बिहेवियर इज द मेन फंक्शन ऑफ दिस कंट्रोल सेगमेंट. देन सिंक्रोनायझिंग ऑन बोर्ड सॅटेलाइट टाइम. ठीक आहे. हे जे 4ही सॅटेलाइट आहे त्यांचं टाइम सिंक्रोनाइज करायचं, म्हणजे एकत्र आणायचं. This is also the main function of this satellite. Then relaying the approximate orbital data of all the satellite. ठीक आहे. प्रत्येक सॅटेलाइटचा जो ऑर्बिटल डेटा आहे तो रिले करायचा. अँड रिलेइंग द फर्दर इन्फॉर्मेशन इन्क्लुडिंग द सॅटेलाइट हेल्थ क्लॉक अँड क्लॉक एरर्स. ठीक आहे. ह्या सगळ्या गोष्टी कोण करतं, तर दिस ऑल दिस थिंग्स आर कंट्रोल बाय दिस कंट्रोल सेगमेंट. ओके. तर इथं बघा स्पेस सेगमेंट कुठं आहे, कंट्रोल सेगमेंट कुठं आहे, हे सगळं आपल्याला दिलं आहे. ठीक आहे. तर युएस मध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कोलोरॅडो जो आहे, कोलोरॅडो मध्ये हा मेन मास्टर कंट्रोल स्टेशन आहे नासाचा. मेन मास्टर कंट्रोल स्टेशन इज आहे ना कोलोरॅडो स्प्रिंजेस. ठीक आहे. तिथंच एक मॉनिटर स्टेशन पण आहे. मास्टर स्टेशन आहे तिथे, एक मॉनिटर स्टेशन पण आहे. त्यानंतर इथे एक मॉनिटर स्टेशन आहे. इथे एक मॉनिटर त्यांनी स्टेशन दिलंय. ठीक आहे. त्याच्यानंतर इथे एक दिलाय आणि इथे एक दिलाय. असे 1, 2, 3, 4 हे मॉनिटर स्टेशन आहेत आणि एक मास्टर स्टेशन आहे. ठीक आहे. हा, समुद्रात नाही येते, बेट असतात समुद्रात.
समुद्रामध्ये जिथं जिथं बेट आहे त्यावेळी तुम्ही आता कुठल्या देशाला जाते तो मालदीवला जातात ना लोक फिरायला. सर्च कुठे आहे सर्च मालदीव. नाव टेल मी कॅन यू सी द मालदीव. इथं आहे बघा मालदीव. तुम्ही जे समुद्रात म्हणताय ते समुद्रात नाही असं बेट असते कुठं. मालदीव जे आहे ते इथं आहे. इथे बघा आता तरी दिसतंय का अजून नाही दिसणार. इथं हे बेट आहेत मालदीवची जी आहेत आणि छोटीशी बेट आहेत. ठीक आहे. आणि मग इथं त्यांनी सगळं डेव्हलपमेंट केले. ठीक आहे. इथं त्यांनी सगळी डेव्हलपमेंट केले. हे दिसतंय नाही हॉटेलिंग वगैरे आहे. ठीक आहे. असे जे लोकेशन्स आहेत जमिनीवरचे त्याच्यावर त्यांनी ते स्टेशन ठेवले. तिथं काय ठेवले तर तिथं जर ठेवले तर तिथून इन्फॉर्मेशन आपल्याला घेणं व्यवस्थित सोपं जाईल. अशा लोकेशनला त्यांनी ठेवलेलं आहे. हे बघा मालदीव बीच वगैरे आहे तिथं. ठीक आहे. लिंक रोड पंढरपूर. ओके. तर हे समुद्रात नाही तर समुद्रात असे छोटी छोटी बेट आहेत. तर त्या बेटांवर त्यांनी ते ठेवलेले आहेत. ठीक आहे. खूप खूप बेट आहेत आणि बऱ्याच देशांचं आता आपलं पण हा जर बघायला गेलं लक्षद्वीप बेट वगैरे जे आहेत. ठीक आहे. ती समुद्रातच आहेत ना. ठीक आहे. ओके. तर असं समुद्रामध्ये जे काही बेट अवेलेबल आहेत तिथं मास्टर स्टेशन डिप्लॉय केलेत. इट इज नॉट इन अ सी, इट इज ऑन द बेट. काय म्हणतात तुम्ही त्याला आइसलँड त्याच्यावर ते अवेलेबल आहे. आयलँड. ठीक आहे. मग हे कसं वर्कआउट करतं तर ते दिले 4 सॅटेलाइट ऍट टाइम इन्फॉर्मेशन कलेक्ट करतं. ओके. नाउ वी विल गो फॉर द लास्ट सेगमेंट दॅट इज द युजर सेगमेंट. ठीक आहे. वी विल गो फॉर द लास्ट सेगमेंट दॅट इज युजर सेगमेंट. आता युजर सेगमेंट मध्ये काय येतं तर द सिग्नल्स ट्रान्समिटेड बाय द सॅटेलाइट टेक अप्रॉक्सिमेटली 26 मिलीसेकंड टू रीच द रिसिव्हर. किती वेळ लागतो एखादा सिग्नल जर सॅटेलाइट पासून निघाला तर त्याला अप्रॉक्सिमेटली 26 मिलीसेकंड टू रीच द रिसिव्हर. ओके. ऍज द सिग्नल ट्रॅव्हल ऍट द स्पीड ऑफ द लाईट their transit time depend on the distance between the satellite and user. Satellite and user मध्ये transit डिस्टन्स किती त्याच्यावर त्यांचं टाइम डिपेंड करतो. द 4 डिफरंट सिग्नल जनरेटर. आता चारही सॅटेलाइट काय करतात 4 डिफरंट सिग्नल जनरेट करतात इन द रिसिव्हर हॅव्हिंग द सेम स्ट्रक्चर ऍज दोज आर रिसिव्हड बाय द 4 सॅटेलाइट. ओके. तर हे सिंक्रोनायझेशन वगैरे तुम्हाला काय नाही सॅटेलाइट सिग्नल आला. ठीक आहे. रिसिव्हर सिग्नल आला आणि त्यांचं सिंक्रोनायझेशन झालं की रिसिव्हर गेट त्याचं सबमिशन करून ते हे सगळे इंटरनल कॅल्क्युलेशन इट इज नॉट ऑफ युअर यूज. ओके. नाउ वी विल गो फॉर द डिफरन्शियल सॅटेलाइट. तर डिफरन्शियल सॅटेलाइट जीपीएस म्हणजे काय बघा टू ऑब्टेन अ मोर ॲक्युरेट मेजरमेंट than the possible from the signal GPS unit, a GPS receiver broadcast the signal it receives from the known position. आता काय होतं बघा डिफरन्शियल जीपीएस मध्ये टू ऑब्टेन द मोर ॲक्युरेट मेजरमेंट आपल्याला जेवढे ॲक्युरेट मेजरमेंट घ्यायचे त्याच्यासाठी द्यान पॉसिबल फ्रॉम अ सिंगल जीपीएस युनिट. सिंगल जीपीएस युनिट पेक्षा आपल्याला मोर ॲक्युरेट रिझल्ट जर घ्यायचे असतील तर जीपीएस रिसिव्हर ब्रॉडकास्ट द सिग्नल इट रिसिव्ह फ्रॉम द नोन पोझिशन. द जीपीएस युनिट इन द फील्ड ऑफ simultaneously receives data from the GPS satellite and the other GPS receiver on the ground through the radio signal. आता हे टेक्नॉलॉजी कशा थ्रू चालते तर रेडिओ सिग्नल थ्रू. The GPS error from the known position is compared to that of GPS receiver in the unknown location. आता नोन लोकेशन एखादं आपल्याला माहित आहे. आता तुम्हाला पंढरपूरच्या बाबतीत काहीच माहित नाही पण तुम्हाला सोलापूरची पूर्ण इन्फॉर्मेशन माहित आहे. जीपीएस ला माहित असतं की आपल्याला सोलापूरचे सगळे कोऑर्डिनेट माहित आहे आणि तो आपल्याला इन्फॉर्मेशन तर आपण तर मागतो पंढरपूर. मग तो काय करतो
सोलापूरच्या इन्फॉर्मेशनशी पंढरपूरच्या इन्फॉर्मेशनला कनेक्ट करून तो आपल्याला पंढरपूरची देतो. म्हणजे थोडक्यात कसं आहे, तुम्हाला टोटल स्टेशनचा जर तुम्हाला कोऑर्डिनेट माहित असतील आणि त्याच्यानंतर तुम्ही जो प्रिझम वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून तो साईट केला, तर टोटल स्टेशन स्वतःच्या कोऑर्डिनेटचा उपयोग करून तिकडच्यांचे आपल्याला कोऑर्डिनेट देतो. सेम थिंग हॅपन इन दिस डिफरन्शियल जीपीएस. एखाद्या लोकेशनचं इफ दे आर नोईंग द कोऑर्डिनेट, then by taking the reference of that location it gives the coordinates of other location. मग प्रत्येक ऑर्बिट मध्ये असे ठराविक लोकेशनचे त्यांना डेटा दिलेला आहे की ह्याला रेफरन्सला हा आहे, आणि मग कुणी काही जरी इन्फॉर्मेशन मागितली तर आधी तो त्याला कनेक्ट करतो, त्याच्याशी ह्याला रिलेट करून आपल्याला जी पाहिजे त्याची इन्फॉर्मेशन देतो. ठीक आहे. सो जीपीएस एरर फ्रॉम द नोन पोझिशन इज कम्पेअर्ड टू दॅट ऑफ जीपीएस रिसिव्ह इन द अननोन लोकेशन अँड वी गेट द इन्फॉर्मेशन. In case of differential process, the use today is general distinction drawn between the following, that is local area differential. Local area म्हणजे काय, नियरेस्ट जे लोकेशन आहे त्याच्याशी कंपॅरिझन लोकल एरिया डिफरन्शियल जीपीएस किंवा रिजनल डिफरन्शियल जीपीएस किंवा वाईड एरिया डिफरन्शियल जीपीएस असे त्याचे 3 टाईप केले. ठीक आहे. म्हणजे एखाद्या नोन लोकेशनचा रेफरन्स घेऊन अननोन लोकेशनचे तुम्हाला कोऑर्डिनेट देणं, आणि मग त्याला बोलायचे डिफरन्शियल जीपीएस. मग त्याचे त्यांनी 3 टाईप केले, लोकल एरिया, रिजनल एरिया आणि वाईड एरिया. ठीक आहे. एवढं डीप मध्ये आपल्याला जायची गरज नाही, फक्त हे 3 नावं लक्षात असू. ठीक आहे. इथं बघा तुम्हाला व्यवस्थित दिले. हे मी मगाशी म्हणत होतो की पंढरपूर आहे आणि हे सोलापूर आहे, नोन पोझिशन, त्याचे कोऑर्डिनेट सॅटेलाइटला माहित आहेत. आणि हे जे 4 सॅटेलाइट 1, 2, 3 आणि 4 सॅटेलाइट आहेत, ओके, दे आर नोईंग द पोझिशन और कोऑर्डिनेट्स ऑफ दिस पोझिशन. आणि हे जे डिस्टन्स आहे हे त्यांनी एकमेकांच्या रिलेशननी ते कॅल्क्युलेट करतात, त्याचा अँगल वगैरे त्यांनी इंटरनल कॅल्क्युलेट करतात, आणि ह्याचा कोऑर्डिनेट माहित असल्यामुळे ह्याचा कोऑर्डिनेट आपल्याला काढून देतात. ठीक आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणचा रेफरन्स घेतात आणि दुसऱ्या कुठल्याही ठिकाण पाहिजे त्याचा डेटा देतात. ठीक आहे. आणि त्याचे पुन्हा त्यांनी टाईप केले लोकल एरिया. एखादा लोकल एरिया नोन असेल तर लोकल एरिया जीपीएस, किंवा रिजनल एखादा त्यांनी जर कम्प्युट करून ठेवला असेल तर रिजनल एरिया डिफरन्शियल जीपीएस किंवा वाईड एरिया डिफरन्शियल जीपीएस असं त्यांनी टाईप केलेलं. ठीक आहे. सो दिस इज द स्कीमॅटिक. इथं तुम्हाला सिम्पली कळून जाईल की डिफरन्शियल जीपीएस म्हणजे काय आहे. ठीक आहे. कुठलं डिफरन्शियल का? हे बघा, हा जो बेस किंवा नोन पॉइंट आहे, नोन पॉइंट आहे, ज्याची इन्फॉर्मेशन ऑलरेडी जीपीएस त्या सॅटेलाइट कडे पण आहे किंवा कंट्रोल स्टेशन कडे पण आहे. म्हणजे सोलापूरचा कोऑर्डिनेट समजा 1,1,1 हा सोलापूरचा कोऑर्डिनेट आहे, जो ऑलरेडी फिट केलेला आहे मास्टर स्टेशन मध्ये, की सोलापूरचं लोकेशन म्हणजे सोलापूरमध्ये कुठला तरी पॉइंट आहे त्याचं लोकेशन 1,1,1 असं कोऑर्डिनेट लॅटिट्यूड लॉंजिट्यूड अजून त्यांनी फिक्स केलं. आता तुम्ही समजा सिव्हिल कॉलेजमध्ये आहात आणि यू आर ट्राइंग टू फाइंड युअर लोकेशन. तर तुम्ही जेव्हा तुमची लोकेशन फाइंड आउट करायचं तेव्हा सॅटेलाइटला कशाचा तरी रेफरन्स घेऊन तुम्हाला सांगायला लागेल ना की त्याच्या रेफरन्स ते 1,1,1 आहे तर तुमचं किती किती. ठीक आहे. मग सॅटेलाइट काय करणार, कॅल्क्युलेशन करणार इंटरनली की त्याच्याकडे ह्या दोघांचा डिस्टन्स किती बघणार. ठीक आहे. किती अँगल मध्ये, किती डिस्टन्स मध्ये, लार्ज स्केल मध्ये चालतं सगळ्या गोष्टी. तर त्या दोघांचा डिस्टन्स आणि अँगल बघणार, आणि मग ह्याचे कोऑर्डिनेट ह्याच्याशी कम्पेअर करून ह्याचे तुम्हाला काहीतरी देणार. म्हणजे समजा 1.5 to 3 जे काय असेल, म्हणजे कशाचा तरी रेफरन्स घेऊन जे फिक्स्ड पॉइंट आहे त्याचा रेफरन्स घेऊन तुम्हाला देणार. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर आपण जसं कराचीची मीन सी लेवल 0 घेऊन बाकीच्या सगळ्या गोष्टींची आरएल काढत जातो पूर्ण पृथ्वीची, तसे त्यांनी सॅटेलाइटला पण कशाचा तर रेफरन्स घ्यायला पाहिजे. तर ते रेफरन्स पॉइंट दिलेले आहेत आणि त्या रेफरन्स पॉइंटचा घेऊन ठेव. आता हे जे रेफरन्स पॉइंट दिले हे ऑलरेडी एकमेकांच्या कोरिलेट आधीच करून ठेवले. म्हणजे हे 1,1,1 कशावरून आले तर त्यांनी कशाला तरी 0 मानले ऑलरेडी आणि पूर्ण पृथ्वीवर असे दिले. का तर 6 ऑर्बिट आहेत ना वेगवेगळे, त्या ऑर्बिटला प्रत्येकाला एक रेफरन्स पॉइंट देऊन ठेवले ठराविक ठिकाणी, त्याचा रेफरन्स देऊन बाकीचे पॉइंट आपल्याला मिळतात. ठीक आहे. म्हणजे हा थोडक्यात एक जीटीएस म्हणजे मेन आपला जो मेन सी लेवलचा जो 0 आहे तिथं आणून काहीतरी एक गव्हर्नमेंट बॉडीचं आरएल असल्यासारखं झालं आणि बेंचमार्क असल्यासारखं झाला थोडक्यात, आणि त्याचा रेफरन्स घेऊन आपल्याला तिथली आरएल काढल्यासारखं झालं थोडक्यात. ठीक आहे.
रेफरन्स रिसिव्हर बघा इथं इथं पण तसंच दिलंय बघा. सॅटेलाइट मूव्ह होते आणि हा रेफरन्स रिसिव्हर एक कुठला तरी आहे आणि ही गाडी मूव्ह होते. मग तिचा स्पीड वगैरे सगळं कॅल्क्युलेट करून हा रेफरन्स रिसिव्हरचा उपयोग करून ते ह्या गाडीचा आपल्याला डेटा देणार आहे. हा रेफरन्स रिसिव्हर हा फिक्स असतो कुठेतरी. ठीक आहे. रेफरन्स पोझिशन प्लस डिफरन्स इन एक्स वाय झेड डिराइव्ड फ्रॉम द डिफरन्स इन अ कॅरियर सायकल अँड मेजरमेंट. म्हणजे इंटरनली थोडक्यात एक गोष्ट लक्षात घ्या की एक काहीतरी रेफरन्स त्यांच्याकडे आहे, त्या रेफरन्सचा उपयोग करून ते कॅल्क्युलेट करून तुम्हाला जे काही पॉईंट पाहिजे त्याचे तुम्हाला ते देणार आहेत. म्हणजे इथं पण तुम्ही बघताय की हा रेफरन्स रिसिव्हर आहे आणि हा रिमोट रिसिव्हर म्हणजे जो एंड युजर आहे, हा गाडीत असेल किंवा एखादा इथं माणूस उभारला असेल कोणी असेल, तर त्याला जर डेटा पाहिजे असेल तर ह्या रेफरन्सचा उपयोग करून तो तुम्हाला देणार. मग ते करताना ह्यांना सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट करायला लागतात की ह्याचा रेफरन्स घेताना आधी सॅटेलाइट इथं होतं, पण ह्याचा रेफरन्स घेताना सॅटेलाइट इथं होतं. मग त्यांचा स्पीड इथून इथं एवढा झाला, एवढं डिस्टन्स कव्हर केलं, आधीचं हे होतं ते होतं सगळं ते पूर्ण खूप मोठा सेटअप आहे. ते पूर्ण कॅल्क्युलेशन करून आपल्याला डायरेक्ट इन्फॉर्मेशन देतं. तिथपर्यंत आपल्याला ते सायंटिस्ट लेवलला सगळ्या गोष्टी अल्गोरिदम त्यांनी मोठे मोठे कॉम्प्युटर्स वगैरे ठेवून त्यात सगळं अल्गोरिदम केले की म्हणजे 5 सेकंदाच्या वेळेस त्यांनी ह्याची इन्फॉर्मेशन घेतली, पण ह्याची इन्फॉर्मेशन घेताना 7 सेकंद झालते. मग एवढ्यात त्यांनी किती डिस्टन्स कव्हर केलं, मग किती चेंज झाला अँगल काय झाला सगळं कॅल्क्युलेट करून आपल्याला ह्याची पोझिशन मिळते. ठीक आहे. नाव वी विल गो फॉर द डीजीपीएस मेथड ऑफ ऑपरेशन. आता डीजीपीएस मेथड म्हणजे काय बघा, डिटरमाइनिंग द करेक्शन व्हॅल्यूज ऍट द रेफरन्स स्टेशन. ओके, ह्याच्यामध्ये काय काय बघा, डिटरमाइनिंग द करेक्शन व्हॅल्यूज ऍट द रेफरन्स स्टेशन. ह्याच्यात काय येतं, द करेक्शन व्हॅल्यू इज द डिफरंट फॉर द एव्हरी जीपीएस सॅटेलाइट and it will hold good for every GPS user within the radius of few hundred kilometer. आता एखादा सॅटेलाइट आहे आणि तो जर व्यवस्थित पोझिशनला असेल म्हणजे इथं इथं तुम्ही उभारलाय आणि इथं सॅटेलाइट आहे, तर तो करेक्ट तुम्हाला जास्तीत जास्त ऍक्युरेट रिझल्ट देईल. पण तुम्ही इथं कुठेतरी आहे इथं सॅटेलाइट असं फिरकत करतात तर थोडस अॅक्युरेसी कमी राहणार आहे. ठीक आहे. तर याच्यात त्यांनी काय केलंय बघा, the determining the correction values at the reference station. The correction value is different for every GPS satellite. ठीक आहे. मग इथं जर सॅटेलाइट एखादा असेल तर त्याची करेक्शन व्हॅल्यू वेगळी. जर 4 सॅटेलाइट आहेत ना, म्हणजे एखादा वर असू शकतो पण एखादा खूप लांब असू शकतो, तर त्याची करेक्शन फॅक्टर वेगळा असतात. एखादा दुसऱ्याच कुठल्या तरी पोझिशनला असतो त्याचा करेक्शन फॅक्टर वेगळा असतो. म्हणजे सगळं कन्सिडर करून तो आपल्याला हे देत असतो. सो the correction value is different for every GPS satellite and it will hold good for every GPS user within the radius of few hundred kilometers. जर सॅटेलाइट जर 100 किलोमीटरच्या आत असेल तर इट विल गिव्ह द गुड रिझल्ट. बट रिलेइंग ऑन द करेक्शन व्हॅल्यू फ्रॉम द रेफरन्स स्टेशन टू द जीपीएस युजर, ह्याच्यामध्ये काय, ऍज द करेक्शन व्हॅल्यू कॅन बी युजर विद इन द वाइड एरिया टू करेक्ट द मेजरमेंट स्युडो रेंज अँड दे विल रिलेट विदाउट डिले वाया सुटेबल मीडियम दॅट इज ट्रान्समीटर, टेलिफोन, रेडिओ एक्सेट्रा और अदर जीपीएस युजर्स. ठीक आहे. तर हे जे करेक्शन आहे हे कशावर डिपेंड करतं, पुन्हा ट्रान्समीटर, टेलिफोन किंवा रेडिओ वेव्ह कुठल्या वापरले त्याच्यावर. ठीक आहे. आणि ह्या ज्या स्युडो रेंजेस, आता हे जे तिरक्या रेंजेस असतात त्याला आपण स्युडो रेंजेस म्हणतो. तर करेक्टिंग मेजर्ड स्युडो रेंज मध्ये काय, आफ्टर रिसिव्हिंग द करेक्शन व्हॅल्यू. आता मगाशी सांगितलं ना, त्याचं करेक्शन व्हॅल्यू वेगळी आहे, सॅटेलाइटची जो लांब आहे त्याची वेगळी, चारीची करेक्शन व्हॅल्यू वेगवेगळी असणार आहे. ठीक आहे. आफ्टर रिसिव्हिंग द करेक्शन व्हॅल्यू द जीपीएस युजर कॅन डिटरमाइन द ट्रू डिस्टन्स युजिंग द स्युडो रेंज ही हॅज मेजर्ड and the exact user position can now be calculated from the true distance. ठीक आहे. All causes of error can be therefore eliminated with the exception of those emanating from the receiver's noise and multipath. आता मल्टीपाथ जे आहे ना टेक्निक, त्याच्यामध्ये प्रत्येकाचं जे एरर होता म्हणजे चारी सॅटेलाइटला वेगवेगळा जो काय करेक्शन फॅक्टर अप्लाय करायला लागत होता, तर ते मल्टीप्लाथ आणि त्याचा उपयोग करून ते करेक्शन करून तो तुम्हाला जे एक्झॅक्ट पोझिशन पाहिजे ते कॅल्क्युलेट करून देतोय. ठीक आहे. तर हे जे सांगितले, आता हे जीपीएस सिग्नल जे असतात ते कोणत्या टाईपचे असतात बघूया आपण. मग हे 2 signals are transmitted on a carrier that is L1 1575.42 मेगाहर्ट्झ. हे फक्त त्याचे स्टँडर्ड नेम्स आहेत.
एकदा वाचून घ्या. ओके. तर हे ज्या सिग्नल जे आहेत L1 1575 L2, ठीक आहे, ह्याचे नेमिंग दिलेले आहेत. ठीक आहे, थेरॉटिकल पार्ट आहे, लक्षात ठेवा, त्याच्यात काही सांगण्यासारखं काही नाही. ठीक आहे. The satellite transmit as a part of their unique spread spectrum signal on a clock or timing signals. ठीक आहे. आता हे जे सॅटेलाइट सगळं जे गोष्ट चालते ना किंवा ऍक्युरेसी, दिस इज बेसिकली डिपेंडिंग ऑन दिस टायमिंग अँड टाइम ऑफ द सिग्नल. ठीक आहे, आणि त्यांचं सिंक्रोनायझेशन. ठीक आहे. The range or distance of two satellite is obtained by measuring how long it takes for the transmitted signal to reach the receiver. ठीक आहे. रेंज ऑर डिस्टन्स, आपल्याला डिस्टन्स मेन कॅल्क्युलेट करायचं असतं. रेंज ऑर डिस्टन्स टू सॅटेलाइट इज ऑब्टेन्ड बाय मेजरिंग हाऊ लॉंग इट टेक्स टू ट्रान्समिटेड सिग्नल टू रीच द रिसिव्हर. म्हणजे टाइम. ठीक आहे. टाइमला तुम्ही स्पीड ऑफ लाईटनी मल्टिप्लाय केले की तुम्हाला डिस्टन्स मिळतं. पण स्पीड ऑफ लाईट तुम्हाला माहिती आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट काय तर टू कॅल्क्युलेट दिस टाइम. ठीक आहे. सो द रेंज ऑफ रेंज किंवा जे डिस्टन्स जे आहे इज ऑब्टेन्ड बाय मेजरिंग हाऊ लॉंग इट टेक्स द ट्रान्समिटेड सिग्नल टू रीच टू द रिसिव्हर. म्हणजे वेळ किती लागतो हे सगळ्यात महत्वाचं कॅल्क्युलेट करणं आहे. अँड दिस इज नॉट द ट्रू रेंज ड्यू टू द क्लॉक एरर्स वेन यू ऑब्टेन्ड इज नोन ॲज अ स्यूडो रेंज. ठीक आहे. आपल्याला जे टाइम मिळतो ना तो ट्रू मिळत नाही. म्हणजे चारही सॅटेलाइटचं लोकेशन वेगवेगळं. म्हणजे जसं मी सगळ्यात पहिल्या लेक्चरला तुम्हाला सांगितलं की ग्रीनविचला आपण रात्रीचे 12 वाजले तेव्हा आपल्या इथं ऍक्च्युली 12 वाजायला पाहिजे, पण आपल्या घरात आपण 5.5 तास मागे असतो. ठीक आहे. म्हणजे तो जो फरक आहे, मग प्रत्येक सॅटेलाइट हा वेगवेगळ्या ठिकाणी, त्याला जर तुम्ही सिंक्रोनाइज केलं तर ते वेगवेगळं टाइम देईल. पण त्याला पुन्हा त्याच्या लोकेशन नुसार आपल्याला करेक्ट करून बरोबर समजा 1:07 जो काही इमेज कॅप्चर केली एखाद्या लोकेशनसाठी, तर त्या चारही सॅटेलाइटची त्यावेळेसचीच इमेज आपल्याला प्रोसेस करून आपल्याला पोझिशन आपण फाइंड आउट करू शकतो. ठीक आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. सो दिस इज नॉट द ट्रू रेंज. आपल्याला जे काही समजा 12 प्रत्येकाचं घेतलं तर ते तुला करेक्ट करून आपल्याला तिथं जावं लागतं त्या टायमिंगला. सो दिस इज नॉट द ट्रू रेंज ड्यू टू द क्लॉक एरर्स. त्याला आपण एरर म्हणले याच्यात. व्हॉट इज ऑब्टेन इट इज नोन ॲज अ स्यूडो रेंज. आपल्याला ज्या काही रेंज मिळतात दोज आर कॉल्ड ॲज अ स्यूडो रेंज. जस्ट अ मिनिट.
now we will go for the sources of the error. Okay, we will go for the sources of the error. आता बघा, the GPS is not a perfect system. GPS it is not a perfect system. There are several different type of error that occur when the GPS receiver. आता आपण ही जी GPS टेक्नॉलॉजी आहे त्याच्यामध्ये ह्या जीपीएस टेक्नॉलॉजी मध्ये आपण काय वापरतो तर बेसिकली वी यूज द सॅटेलाइटचे जे काही सिग्नल आहे ते वापरतो आणि त्याच्यानंतर आता हा बघा डेटा खूप म्हणजे 20,000 किलोमीटरवर सॅटेलाइट आहे. हे चारही सॅटेलाइट आपल्याला सिंक्रोनाइज करायचे, त्यांचं लोकेशन आपल्याला माहित नाहीये, तिथून ते सिग्नल पाठवणार आहे, तो किती अँगल मध्ये इन्सिडेंट होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण आपल्याला कन्सिडर करायच्या. ठीक आहे, तर एवढं कन्सिडर करताना पण काही एरर येणारच आहे. आपल्याला एवढं कन्सिडर करून आपल्याला लोकेशन फाइंड आउट. आपल्याला साधं इथलं तिथलं डिस्टन्स मेजर करायला लावलं तर आपण 10 वेळा एरिया काढता चुकतो, पण हे किती ह्यूज एरियावर आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये काही काही जेव्हा आपण फाइंड आउट करणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला एरर्स येणार आहेत. तर ते कशामुळे येणार आहेत बघा. तर सगळ्यात पहिली जी आहे ते युजरची जी आहे ते मिस्टेक. त्याच्यामध्ये काय युजर मिस्टेक अकाउंट फॉर द मोस्ट ऑफ द जीपीएस एरर. जो काही युजर आहे त्याच्या मिस्टेकमुळे अँड अ जीपीएस रिसिव्हर हॅज नो वे टू आयडेंटिफाय अँड करेक्ट दिस मिस्टेक. म्हणजे युजर समजा एंड युजरने चुकीचा इनपुट मागितला तरी त्याला डेटा चुकीचा मिळू शकतो, किंवा एखादा युजर आहे त्यांनी चुकीच्या ठिकाणीच डेटा कलेक्ट केला तर आणि दुसराच कुठला तर आहे म्हणून सांगितलं, म्हणजे त्याला ऍक्च्युली फाइंड आउट करायचं होतं सोलापूरचं दिसतं आणि त्यानं फाइंड आउट केलं पुण्याचं दिसतं आणि मग ते चुकणारच ना. तर ह्याला कोणच काय करेक्ट करू शकत नाही कारण त्याने इनपुटच चुकीचं दिलं. ठीक आहे, तो युजर मिस्टेक सगळ्यात मोठी मिस्टेक आहे आणि त्याला कोण करेक्ट करू शकतो, युजर चेंज करू शकतो. ठीक आहे, देन multipath interference. आता multipath interference it is caused by the satellite signal reflecting off the vehicle, building, power lines, water and other interfering object. आता multipath interference म्हणजे काय, तर याच्यामध्ये काय आहे बघा, एखादी खूप मोठी बिल्डिंग आहे आणि त्याच्या खाली एखादा माणूस उभा आहे, तो त्याचं लोकेशन फाइंड आउट करतोय. तर जो काही सिग्नल आलाय त्याच्या मोबाईलमध्ये डायरेक्टला कधी कधी आलेला असतो, कुठल्या तरी बिल्डिंगला थटून आलेला असतो. मग तो जो सिग्नल आहे तो त्या बिल्डिंगचा इथं आलेला असतो. त्यामुळं तो कॅल्क्युलेशन करताना त्या बिल्डिंगचा करणार आणि ते येताना आपल्याला वाटणार की आपलं लोकेशन सांगितलं काय. ठीक आहे, म्हणजे ह्याला काय म्हणायचं मल्टीपाथ इंटरफरन्स. किंवा आपण एखाद्या झाडाखाली बसलोय तर आपल्याला जो सिग्नल यायचा आहे तो थटून इकडून तिकडून आलेला असतो, किंवा एखादी ट्रान्समिशन लाईन गेली आहे. ठीक आहे, तर तुम्हाला माहिती आहे ट्रान्समिशन लाईन मध्ये इलेक्ट्रिकच्या सगळे हे, तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनमुळे त्याची वेव्हची डायरेक्शन चेंज होती. ठीक आहे, तर त्याच्यामुळे पण ऍक्च्युली जी वेळ यायला पाहिजे ती आली नाही, तर त्याच्यामुळे मल्टीपाथ इंटरफरन्स पण आपल्याला डेटा चुकीचा मिळू शकतो. किंवा एखादी व्हेकल आहे ती मुव्हिंग आहे आणि मुव्हिंग असताना ते कन्सिडर नाही झालं, इथं तू बघितलं तिथं पुन्हा नंतर सांगतोय, तर त्याचा जो डिफरन्स आहे. ठीक आहे, मुव्हिंग व्हेकल, बिल्डिंग, पॉवर लाईन, वॉटर बॉडीमध्ये पण तुम्हाला माहिती आहे डिफरन्स म्हणजे डेन्सिटी चेंज झाली की वेव्ह डायरेक्शन चेंज करतो, एका मीडियम मधून दुसऱ्या मीडियम मध्ये जाताना डायरेक्शन चेंज होते. किंवा एन्व्हायरमेंट मध्ये पण हवा आहे, कुठं व्हॅक्युम आहे, कुठं टेम्परेचर कमी आहे, कुठं टेम्परेचर कमी आहे, कुठं आर्द्रता जास्त आहे पाण्याची, ढग आले मध्ये. ठीक आहे, ढगामुळे पण त्याचं डायरेक्शन चेंज होऊ शकतं, किंवा टेम्परेचर कमी जास्त झालं हवेचं तरी डायरेक्शन चेंज होऊ शकतं. ऑल दिस कम्स अंडर दिस मल्टीपाथ इंटरफरन्स. आणि ह्याच्यामुळं आणि ह्या गोष्टी आपल्याला माहित नाही, म्हणजे ढग सिग्नल आल्याने आपल्याला काय करणार आहे की तो ढगाला थटून आला, म्हणजे दिस इज ऑल्सो अनकंट्रोलेबल. ठीक आहे, देन सॅटेलाइट अँड रिसिव्हर क्लॉक एरर्स. आता ह्याच्यामध्ये काय जसं तुम्हाला सांगितलं की चारही सॅटेलाइट सिंक्रोनाइजर नसतील तरी एरर येतो. सो दिस कॅन बी साइट डिस्क्रिप्शन इन द सॅटेलाइट ॲटॉमिक क्लॉक्स विच मे कॉज द स्लाइट पोझिशन एरर इन द जीपीएस रिसिव्हर. जर सिंक्रोनायझेशन प्रॉपर नसेल चारही सॅटेलाइटचं तरी एरर येतो. ठीक आहे,
ओके. तर त्याच्यानंतर काय तर ऑर्बिट एरर्स मध्ये काय तर सॅटेलाइट ऑर्बिट पर्टेन्स अल्टिट्यूड पोझिशन अँड स्पीड ऑफ द सॅटेलाइट. आता सॅटेलाइट कुठल्या लोकेशनला आहे हे ऑर्बिटल एरर मध्ये काय येतं तर सॅटेलाइट ऑर्बिट पर्टेन्स इन द अल्टिट्यूड पोझिशन अँड स्पीड ऑफ द सॅटेलाइट. सॅटेलाइट ऑर्बिट व्हेरी ड्यू ग्रॅव्हिटेशनल पुल अँड सोलार प्रेशर फ्लक्च्युएशन. ऑर्बिट एरर आर ऑल्सो मेन्शन्ड करेक्टली बाय द मास्टर कंट्रोल स्टेशन. आणि मग हे सॅटेलाइट वेगवेगळी जी पोझिशन आहे त्याचं कॅल्क्युलेशन हे सगळं कोण करतं तर मास्टर कंट्रोल स्टेशन ते कॅल्क्युलेट करून तुम्हाला हा एरर रिमूव्ह करतात कुठला ऑर्बिटल एररचा. ठीक आहे. त्याच्यानंतर काय तर सॅटेलाइटची जी जॉमेट्री आहे सॅटेलाइट जो आहे त्याची जॉमेट्री म्हणजे तो असा हे आहे का गोल आहे चौकोनी आहे का बाहेर सोलरचं पॅनल असते तर सॅटेलाइटच्या जॉमेट्रीवर पण डिपेंड करतं. लोकेशन ऑफ जीपीएस सॅटेलाइट इन द रिलेशन टू द जीपीएस रिसिव्हर ऑन द ग्राउंड कॅन इम्पॅक्ट द रिसिव्हर्स ॲबिलिटी अँड ट्रँग्युलेट द 3D पोझिशन. ठीक आहे. सॅटेलाइट वर जो काही कॅमेरा वगैरे जे काही बसवलं ते कुठं आहे त्याच्यावर पण डिपेंड करतं. दॅट इज सॅटेलाइट जॉमेट्री. देन ऍटमॉस्फेरिक इंटरफरन्स. आता ऍटमॉस्फेरिक इंटरफरन्स मगाशी जे आपण हे बघितलं ना मल्टीपाथ इंटरफरन्स ह्याच्यामध्ये ऍटमॉस्फिअर घ्यायचं नाही. ज्याच्यात फिक्स्ड वस्तू आहेत म्हणजे बिल्डिंग आहे अशा ज्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे थटून इकडं म्हणजे डोंगर आहे अशा गोष्टी घ्यायच्या. आणि ह्याच्यामध्ये काय येणार आहे बघा ऍटमॉस्फेरिक इंटरफरन्स मध्ये एरर एरर जर बघायचं झालं ह्याच्यात काय तर ऍटमॉस्फिअर कॅन स्लो द स्पीड ऑफ द सॅटेलाइट सिग्नल. म्हणजे स्लो पण करू शकतो किंवा स्पीड अप पण करू शकतो. कधी तर फॉर्च्युनेटली एरर कॉज्ड ड्यू टू द ऍटमॉस्फेरिक कंडिशन दॅट इज आयोनाइज्ड एरर किंवा ह्युमिडिटी टेम्परेचर प्रेशर. हे सगळं कशाच्या अंडर येतं तर ऍटमॉस्फेरिक इंटरफरन्स मध्ये. ह्याच्यामुळे पण एरर्स येऊ शकतात. म्हणजे ढग वगैरे ज्या गोष्टी होत्या टेम्परेचर व्हॅक्युम या सगळ्या ऍटमॉस्फेरिक इंटरफरन्स मध्ये येतात. इट हॅज बीन रिड्युस्ड विथ द इम्प्लिमेंटेशन ऑफ द वाईड एरिया अग्युमेंटेशन सिस्टीम. आता ही जर वाईड एरिया अग्युमेंटेशन सिस्टीम वापरली ना तर हे जे एरर्स आहेत आयोनाइज्ड एरर ह्युमिडिटी टेम्परेचर अँड प्रेशर हे रिमूव्ह करतं. ठीक आहे. ते आपल्याला काय ह्याच्या 4 चॅप्टरचा पार्ट आहे. म्हणजे जी काय सिग्नल गेलाय तो कुठल्या हवेतून गेलाय ह्याच्यामुळे काय एरर येतोय हे एरर रिमूव्ह करायसाठी पण त्यांनी WAAS सिस्टीम डेव्हलप केली. ठीक आहे. आपल्याला नाही फक्त माहित असं द्यायचं. आणि करेक्शन सिस्टीम हॅज बीन डिझाईन टू रिड्यूस द सम ऑफ द सोर्सेस एरर विथ द जीपीएस. जसं तुम्ही सर्वे मध्ये बघता की कर्वेचर करेक्शन तुम्ही अप्लाय करता 0.06 685 डी स्क्वेअर आणि दुसरा कुठला येतो ऍटमॉस्फेरिक करेक्शन 112. ठीक आहे. दोन्हीचं बेरीज असं जसं तुम्ही करेक्शन करता ना तर हे जे सगळे ह्याच्यामुळं प्रत्येकामुळं काहीतरी एरर येतोय हा काहीतरी कन्सिडर करून आपण कॅल्क्युलेशन करतो शेवटी. तर त्याला म्हणायचं करेक्शन सिस्टीम. आता ही करेक्शन सिस्टीम कुठल्या टाईपची त्यांनी वापरली नासावाल्यांनी त्याच्यावर डिपेंड करतं की तुमचा एरर आता किती राहील. ठीक आहे. यू कॅन सी हिअर. आता बघा मल्टीपाथ पीडीओपी आणि एसएनआर. आता सॅटेलाइट आला ह्याच्यात ऍटमॉस्फिअर थ्रू इथं चाललंय ह्या माणूस वापरतोय तर ह्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी येतात त्याच्यामुळं एरर येतो. एरर कशामुळे येतो तर सॅटेलाइट पासून रिसिव्हर पर्यंत ज्या काही गोष्टी मध्ये येत आहेत त्याच्यामुळं एरर्स तयार होतात. मग ह्याच्यात मल्टीपाथ दिलाय बघा बिल्डिंग आहे हा रिसिव्हर आहे ह्याला इन्फॉर्मेशन पाहिजे की डायरेक्टली इन्फॉर्मेशन इथून इथे येत नाहीये. इन्फॉर्मेशन इथं गेलेली याला मिळाली. ती जर डायरेक्टली ह्या सिग्नलची मिळाली असती ह्या सिग्नलची तर एरर नसता. ओके. वेन द जीपीएस सिग्नल अराइव्ह ऍट द रिसिव्हर हॅव्हिंग द ट्रॅव्हल टू द डिफरंट पाथ. वेगळ्या पाथवरून ती इन्फॉर्मेशन आली असेल तर it might be having the error of the multipath. हे बघा मी मगाशी सांगितलेलं की हा पॉइंट तुम्हाला बघायचा आहे. ठीक आहे. आणि चारी सॅटेलाइटची लोकेशन बघा एक्झॅक्टली अबो आहे. तर हाच पॉइंट बघायचा आहे आणि चारी सॅटेलाइटची पोझिशन ही वेगवेगळी आहे. त्याच्यामुळं पण एरर येतो. ठीक आहे. आता एक खूप जवळ असतील तर काय होतं तेच पॉइंट कंटिन्युअसली ट्रॅक झालेत पण ह्यांचं लोकेशन असं पूर्ण वाईड असल्यामुळं त्यांना रेफरन्स असा लांबचा घेऊन याचं लोकेशन काढता येते. पण ह्या चौघांनी जो रेफरन्स घेतला हा कुठला तरी एकच असणार आहे. कारण आपण मगाशी बघितलं डिफरन्शियल जीपीएस मध्ये काय करतं तर सॅटेलाइट काय करतात नियरेस्ट जे लोकेशन आहे त्याचा रेफरन्स घेऊन तुमचं लोकेशन सांगतं. मग ह्या चौघांना जे नियरेस्ट लोकेशन असणार हे कुठलं तरी इथं जवळच असणार आहे त्याचाच ते रेफरन्स घेणार आहेत. पण हे सॅटेलाइट आहेत ना हे वाईड अपार्ट आहेत. त्यामुळे हा सॅटेलाइट मे बी इथला कुठला तरी रेफरन्स घेईल हा इथला कुठला तरी रेफरन्स घेईल हा जो सॅटेलाइट आहे इथला कुठला तरी रेफरन्स घेईल आणि वेगवेगळ्या रेफरन्स पॉईंटचा रेफरन्स घेऊन
हे तुम्हाला त्याचं पुन्हा ऍव्हरेज काढून ह्याचं लोकेशन मिळते. त्यामुळे हे जे आहे हे गुड पीडीओपी आहे, पोझिशन डायल्युशन प्रिसिजन सिस्टीम, आणि हे जे आहे पुअर आहे. का तर रेफरन्स घेताना त्यांनी एकाचाच घेतलाय. तो एकटा जर चुकीचा असेल तर मग सगळं चुकणार ना असं. हे एवढं काही नाही आपल्याला. सोर्सेस ऑफ सिग्नल इंटरफरन्स आता इथं नीट दिलेत बघा. इंटरफरन्स कुठला कुठला आहे. सॅटेलाइट आहे. सॅटेलाइट मधून सगळ्यात पहिल्यांदा सिग्नल निघाला. ठीक आहे. त्याच्यामध्ये ऍटमॉस्फिअर आहे. ऍटमॉस्फिअर मध्ये ढग आले, मॉइश्चराइज्ड एअर आली, किंवा ह्युमिडिटीची एअर आली, किंवा हाय टेम्परेचरची एअर आली, किंवा व्हॅक्युम आलं. ठीक आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. त्याच्यामुळं तो सिग्नल आहे असा डायव्हर्ट होऊ शकतो. ठीक आहे. त्याच्यातून पास झाल्यानंतर पुन्हा आणखी एखादी मोठी बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगला थटून तुम्हाला सिग्नल मिळू शकतो डायरेक्टली न मिळता. ठीक आहे. किंवा ही गाडी आहे आणि मेटलिक पार्ट आहे, मग तो त्याला थटून दुसरा इथं कुठला तर माणूस आहे त्याला तो सिग्नल मिळू शकतो. किंवा एखादी ट्रान्समिशन लाईन आहे, ट्रान्समिशन लाईन मध्ये जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह असतात त्याच्यामुळे पण त्याचा पाथ चेंज होतो. ठीक आहे. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामुळं इंटरफरन्स होऊन आपला जो सिग्नल आहे तो पाथ चेंज करतो, आणि पाथ चेंज केल्यामुळे त्याला टाइम जास्त लागतो किंवा कमी लागतो. आणि टाइमचं कॅल्क्युलेशन चुकल्यामुळं तुम्ही जरी त्याला व्हेलॉसिटी मल्टिप्लाय केलं तर डिस्टन्स थोडंसं चुकलं जातं. ठीक आहे. नाव वी विल सी व्हॉट आर द जीपीएस रिसिव्हर्स. आता जीपीएस रिसिव्हर्स कोणते कोणते आहेत ते आपण पाहूया. प्लीज रीड इट आउट वन्स. आय विल एक्सप्लेन यू आफ्टरवर्ड. ओके. बिकॉज दिस इज अ थिओरिटिकल पार्ट ओनली. याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी लक्षातच ठेवाव्या लागणार. ओके. प्लीज रीड इट आउट द what are these GPS receivers. The GPS receivers कोणते कोणते? Just read it out once. I will explain you.
What are the GPS receivers? नाव तरी सांगा. Please state the receiver कोणते? नाव सांगा फक्त. GPS चे हे रिसीव्हर कोणते कोणते GPS चे? अँटिना रिसीव्हर्स. ओके, अँटिना मध्ये काय येतं? तर अँटिना रिसीव्हर्स एक्स्ट्रीमली बिग सॅटेलाइट सिग्नल्स. ठीक आहे, आधीच्या काळी आपण अँटिना वगैरे वापरायचो. These are the extremely weak satellite signals on the frequency of 1572.42 megahertz. Signal output is around 163 decibel watt, and some passive antenna have 3D bigger. आता एवढा टेक्निकल पार्ट मध्ये जायची गरज नाही. You should at least know that antenna is the GPS receiver, and these are the extremely weak satellite signals. आणि त्याची जनरली फ्रिक्वेन्सी एवढं तरी तुम्हाला माहित पाहिजे. ठीक आहे. Then LNA1, this is also a receiver. This is the low noise amplifier and amplifies the signal approximately 15 to 20 decibel. Okay, all these are the technical parts, so you have to just keep it in mind. Then HF filter, the GPS signal band with approximately 2 megahertz. HF filter reduces the effect of signal interference. आता एखाद्या ठिकाणी signal interference जास्त असेल, at that time if we use HF filter जर वापरलं तर सिग्नल इंटरफरन्स मुळे जो एरर येतो तो रिमूव्ह होता. The HF stage and signal processor actually represent the signal circuit in the GPS receiver and adjust to each other. ठीक आहे, इंटरफरन्स असेल तिथं HF filter वापरायचा. Then HF stage is there. The amplified GPS signal is mixed with the frequency of the local oscillator. आता ह्याच्यामध्ये हे HF stage वाले रिसीव्हर काय करतात बघा. The amplified GPS signal is mixed with the frequency of the local oscillator, and the filtered IF signal is maintained at data constant level and with respect to the amplitude and digitalized via the amplitude gain control. All this is the म्हणजे theoretical part आहे, हा लक्षात ठेवायला लागेल. एक्सप्लेनेशन मध्ये हेच असणार आहे. ठीक आहे. Then IF filter is same way आणि signal processor is there. ठीक आहे, हे जे आहे ते GPS receivers आहेत. You should at least know the names: antenna, LNA1, HF filter, HF stage, IF filter आणि सिग्नल प्रोसेसर. ठीक आहे, आणि त्याचं मग थोडं एक दोन ओळी तरी त्याचा माहित पाहिजे. ठीक आहे. देन नेक्स्ट वन इज अ कंट्रोलर. कंट्रोलर मध्ये काय? युजिंग द सोर्स डेटा द कंट्रोलर कॅल्क्युलेट द पोझिशन. कंट्रोलरचं फंक्शन काय? युजिंग द सोर्स डाटा, म्हणजे सॅटेलाइट कडून जो काही डेटा आलाय त्याचा उपयोग करून इट कंट्रोल द सिग्नल प्रोसेस अँड रिलेज द कॅल्क्युलेटेड व्हॅल्यूज टू द डिस्प्ले. ठीक आहे, कंट्रोल कॅल्क्युलेट करून तुम्हाला व्हॅल्यू दाखवतो डिस्प्लेवर. Important information such as ephemeris and the most recent position, आताची जी recent position आहे, then can be decoded and saved in a RAM. म्हणजे कंट्रोलर थोडक्यात ते मायक्रो प्रोसेसर सारखं काम करतो आणि तुम्हाला डायरेक्टली इन्फॉर्मेशन देतो. Then keyboard is there. This is using the keyboard. The user can select which coordinate system wishes to use and which parameter. ठीक आहे, कीबोर्ड वर आपण इनपुट वगैरे देऊ शकतो. Then display is there to for checking. डिस्प्लेचं फंक्शन जर तुम्हाला माहिती आहे. Then current display, this is the power supply delivers and necessary operational voltage and all these things ज्या आहेत त्या current display वर येतात. ठीक आहे. Now we will go for the common uses of this GPS technology. आता GPS टेक्नॉलॉजी जी आहे ती कुठं आपण वापरतो? तर GPS डेटा कलेक्शन. ठीक आहे, डाटा कलेक्शन कुठं करायचं असेल किंवा मॅपिंग जिथं करायचं असेल तर ही GPS टेक्नॉलॉजी आपण बेसिकली वापरतो. मग कशा शेताची मोजणी पण आपण GPS टेक्नॉलॉजीने करू शकतो. इफ यू आर दॅट मच राईट्स, दॅट मच हाय ग्रेड GPS टेक्नॉलॉजी आपल्याकडे जर असेल तर आपण चारही पॉइंटचे कोऑर्डिनेट काढून त्याच्यावर एरिया पण काढू शकतो. ठीक आहे, तर डेटा कलेक्शन आणि मॅपिंग साठी GPS जनरली यूज. देन फॉर द नेव्हिगेशन पर्पज. नेव्हिगेशन म्हणजे काय? तर एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जायचं, त्याच्यासाठी बेस्ट पॉसिबल रूट फाइंड आउट करण्यासाठी आपण नेव्हिगेशन टेक्नॉलॉजी वापरतो. अँड देन फॉर द रिक्रिएशन. रिक्रिएशन म्हणजे आपण कुठे फिरायला गेलो तर तिथलं लोकेशन फाइंड आउट करण्यासाठी. Yesterday I hope someone have asked about can I get the location of any point by adding different locations. Okay. Suppose I have to go to Pune from Pandharpur. Okay. I'm allowing you. Okay.
इट विल गिव्ह यू मी 3 रोड्स. ठीक आहे, हा एक रोड दाखवलाय, हा एक रोड दाखवलाय किंवा हा एक रोड दाखवलाय. हा कुठला मार्ग आहे? उमरज. ठीक आहे, ठीक आहे. हा दुसरा मार्ग Sir, वाटतोय. screen is not visible. ओके. What I did, I have to go to Pune from my current location. So I get the 3 different possible routes. ठीक आहे, हा जो आहे हा डायरेक्ट बिग वन मार्ग आहे. ठीक आहे, हा आहे तो आपला फलटण मार्ग आहे आणि हा जो आहे हा शिरोळ मार्ग आहे. ठीक आहे, उमरज सातारा. असे 3 रूट दिले. मग ह्याला काय म्हणणार आपण थोडक्यात? नेव्हिगेशन. ठीक आहे, मग ह्याच्यामध्ये आणखीन आपण एखादा पॉइंट आपल्याला जर ऍड करायचं असेल, ऍड स्टेशन करायचं असेल, तर आपण स्टेशन पण ऍड करू शकतो. कुठेतरी असतंय. मोबाईल मध्ये जर तुम्ही जीपीएस हे करायला लागला ना, तर यू कॅन ऍड द लोकेशन इन बिटवीन ऑल्सो. 3 टिंब येतात बघा, तिथून आपण लोकेशन पण ऍड करू शकतो. म्हणजे तुम्हाला पंढरपूर टू पुणे जायचंय वाया कुठलं सोलापूर जायचंय, समजा सोलापूरला जाऊन, तर ते रूट दाखवतं असं सोलापूर पुणे असं. तर लाईक दिस वे. ठीक आहे, तर हे नेव्हिगेशन जे आहे, दिस नेव्हिगेशन पर्पज साठी हे जीपीएस आपण वापरतो. आणि जीएस चॅप्टर घेत आपल्याला इन्फॉर्मेशन सिस्टीम, ग्लोबल इन्फॉर्मेशन सिस्टीम, जीआयएस डेटा. हो का, नेव्हिगेशन सिस्टीम. ही गाडी चालली आहे आणि नेव्हिगेट करते रूट. ठीक आहे, तर त्याच्यासाठी आपण जी इन्फॉर्मेशन वापरली त्याला काय म्हणायचं? नेव्हिगेशन पर्पज साठी. हे बघा, ही गाडी विमान पण नेव्हिगेशन साठी वापरते, हे जहाज आहे ते नेव्हिगेशन साठी वापरते. हे रिक्रिएशन म्हणजे तुम्ही कुठेतरी फिरायला गेलाय आणि तुम्ही वेगवेगळे लोकेशन तुम्ही ट्रॅक करत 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 जाता. ठीक आहे, तर रिक्रिएशन मध्ये तुम्ही जीपीएस वापरता. आजकाल कुठे फिरायला चाललंय की जीपीएस वापरता. ठीक आहे, नाव वी विल गो फॉर द इंडियाज प्रोग्रेस इन जीपीएस. आता आपण मगापासून बोलतोय की ही सगळी सिस्टीम आधी कोणी डेव्हलप केली, तर युएसनी केली, पण इंडियाने काय केलं इतक्या दिवसात? कारण त्यांच्यावर आपल्या डेटावर जर डिपेंड करायचं असेल, तर मग त्यांनी आपल्याला पूर्ण डेटा नाही देणार, जिथं आपल्याला पाहिजे तितकी इन्फॉर्मेशन आपल्याला मिळणार नाही. तर त्याच्यासाठी इंडियाने स्वतःची नाविक सिस्टीम डेव्हलप केली. The Indian Regional Navigation Satellite System, that is IRNSS, with the operational name that is NAVIC, NAVIC, is Autonomous Regional Satellite Navigation System that is being set up by the India. Indiaने सेटअप केलेली आहे. This will be used to provide the accurate real-time positioning and timing services over the India and the region extending from the 1500 kilometer around the India. ठीक आहे, इंडियाच्या आसपासचा एरिया पण याच्यात कव्हर होतो. तर नाविक सिस्टीम कन्सिस्ट ऑफ द कॉन्स्टलेशन ऑफ थ्री सॅटेलाइट. याच्यामध्ये 3 सॅटेलाइट आहेत. जिओ स्टेशनरी सॅटेलाइट आहे. जिओ स्टेशनरी म्हणजे काय? ही पृथ्वी आणि पृथ्वीच्या समजा पंढरपूरच्या वरच एखादा सॅटेलाइट जर तुम्ही स्टेशन केला, तर तशी पृथ्वी फिरते तसा तो सॅटेलाइट This satellite is called as a geostationary. तर याच्यामध्ये बघा काय, it consists of 3 satellite in a geostationary orbit, 4 satellite in a geosynchronized orbit, and approximately they are revolving at a 36,000 kilometer altitude. ठीक आहे, 36 किलोमीटर. ते दुसरे जे होते त्यांना पृथ्वी कव्हर करायचे, ते किती किलोमीटर होते? 26,000 रेडियस होती आणि हाईट किती होती जमिनीपासून? 20,200 किलोमीटर. ठीक आहे, आणि हे जे आहेत आपले फक्त इंडिया कव्हर करायचे, हे किती किलोमीटर आहे? तर 36,000 किलोमीटर आहे. ठीक आहे, अल्टिट्यूड अबोव द अर्थ सरफेस and 2 satellites on the ground, 2 satellites on the ground as a standby. ठीक आहे, स्टँड बाय पण आहेत in the addition to the ground station. The project approved by the government in 2006. हा जो इंडियाचा प्रोजेक्ट आहे हा 2006 मध्ये अप्रूव्ह झालेला आहे.
ऍग्रिकल्चर आवर्स मध्ये 1 तास काहीतरी 15 डिग्रीचा असतो काहीतरी 60 मिनिटं. एका डिग्री 4 मिनिट असं पण 1 तास 15 डिग्री एक लाईन. ठीक आहे. India is now been constellation of its own 7 satellites. 7 satellites आहेत that make up the Indian regional navigation satellite system, that is NAVIC system. That will work together to provide the accurate services including the terrestrial, aerial and marine navigation. ठीक आहे. terrestrial म्हणजे जमिनीवरची, aerial म्हणजे हवेची आणि marine navigation म्हणजे समुद्रातली नेव्हिगेशन, मोबाईल फोन सर्व्हिसेस, then mapping and land surveying data. ठीक आहे. व्हॉइस नेव्हिगेशन फॉर द कार्स अँड डिझास्टर मॅनेजमेंट. हे जी नाविक सिस्टीम आहे ते कुठं कुठं आपण वापरतो तर टेरेस्ट्रियल नेव्हिगेशन, देन एरियल नेव्हिगेशन, देन मराईन नेव्हिगेशन, देन मोबाईल सर्व्हिसेस, मोबाईल फोनच्या सर्व्हिसेस साठी उपयोग होतो, मॅपिंग करण्यासाठी उपयोग होतो, लँड सर्वे करण्यासाठी. व्हॉइस नेव्हिगेशन तुम्ही आता गाडी वगैरे तुम्हाला आहे का प्लीज टेक राईट टर्न, प्लीज टेक लेफ्ट टर्न, हे झालं व्हॉइस नेव्हिगेशन फॉर द कार्स अँड डिझास्टर मॅनेजमेंट. डिझास्टर मॅनेजमेंट मध्ये काय की एखाद्या ठिकाणी आता वादळ येणार आहे, मोठं फ्लड येणार आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या नेव्हिगेशन थ्रू आपल्याला कळतात. ठीक आहे. टेरेस्ट्रियल म्हणजे जमिनीवर. ठीक आहे. एरियल म्हणजे हवेतली, म्हणजे विमान जर जीपीएस टेक्नॉलॉजी वापरत असेल हवेत त्याच्या पोझिशन फाइंड आउट करायची तर ती झाली एरियल. टेरेस्ट्रियल म्हणजे जमिनी, तुम्ही डोंगरावर वगैरे गेलाय किंवा कुठेतरी जमिनीवर वापरताय तर ते झालं टेरेस्ट्रियल. मराईन म्हणजे काय तर समुद्रात, खोल डीप समुद्रात. ठीक आहे. मोबाईल फोन वगैरे तर काय माहितीच आहे तुम्हाला. ओके. न्यू इनोव्हेशन इन द फील्ड ऑफ जीपीएस बघूया आता थोडं. Mahindra has launched a mobile or a tablet app or a desktop based vehicle connect system for the vehicles in India. महिंद्रांनीच केले असं ह्यांनी आता इथं सांगितलंय. पण आजकाल बरेच सगळे Hyundai वगैरे सगळ्या गाड्या आहेत. ठीक आहे. तर they are using this technology in a mobile their vehicles. A new system has been rolled out first for the commercial vehicles across the Mahindra's portfolio. म्हणजे सगळ्यात पहिले ना महिंद्राने आणलेली, आता सगळे तुम्ही Hyundai वगैरे कुठली तरी गाडी घेतली तर त्याच्यात जीपीएस टेक्नॉलॉजी आहे. ठीक आहे. दिस टेक्नॉलॉजी इज वाईडली युज्ड ओव्हर द वर्ल्ड टू मॉनिटर द फिटनेस लेवल ऑफ फुटबॉल. फुटबॉलला पण फुटबॉलर जे असतात का नाही त्यांचे बूट वगैरे असतात का त्याची चिपची छोटीशी चिप लावतात, त्याच्यावरून ते त्याचं स्पीड किती आहे, टर्न किती फास्ट करतोय, काय करतो, त्याच्यावरून त्याची फिटनेस लेवल काय ते चेक करतात. ठीक आहे. असं बऱ्याच ठिकाणी जीपीएस टेक्नॉलॉजीचा वापर होतोय. फार्मर्स बघा उपयोग करतात त्याचा. One way farmers keeping the food prices down and supply up is by using GPS technology in the agriculture to guide tractors and provide the more precise data for the planting and harvesting. आता हे जे ट्रॅक्टर आहेत ना, ह्या ट्रॅक्टरला आता खूप मोठे शेत, आता अनफॉर्च्युनेटली आपल्या इथे एवढे मोठे शेत नाही, पण पंजाब रिजन मध्ये किंवा बाहेरच्या देशांमध्ये खूप मोठी शेत आहेत. तर ते एका लाईनीत व्यवस्थित हार्वेस्टिंग करणं किंवा प्लांटेशन करणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी जीपीएस करत आहेत. तर तिथं त्यांनी फार्मर्स त्याचा उपयोग करतात. ठीक आहे. लार्ज स्केल स्मॉल स्केल फार्मर लाईक are combining GPS with their technologies such as geographical information system or GIS along with geographic information system GIS or GIS to optimize factors such as soil treatment, proper irrigation and various types of crops. आता आणखी काय तर जीपीएस मुळे तुम्ही बघितलं, जर तुम्ही एखाद्या ठिकाणचा मॅप बघितला तर तुम्हाला लगेच लक्षात येतं हा रिअल टाइम डेटा. ठीक आहे. मग एखादा जर एरिया तुम्हाला पिवळसर दिसायला लागला तर तुम्हाला कळणार आहे की तिथं सध्या पाण्याची कमतरता आहे. ठीक आहे. तिथली झाडं सुकलेली त्यामुळे पिवळसर. एखाद्या एरियामध्ये तर तुम्हाला हिरवगार दिसायला तुम्हाला कळते की तिथं पाण्याची कमतरता नाही, मुबलक. त्याच्यानुसार आपला रिजन ड्राय आहे, आपला रिजन मुबलक पाण्याचा आहे, त्याच्यानुसार आपण ठरवू शकतो की आपल्या इथे फळबागा करता येऊ शकतात, काय ड्राय एरियाची फळं देऊ शकतात. म्हणजे अशा गोष्टीचा उपयोग करू शकतो आणि आपलं फूड कुठलं वापरायचं, काय वापरायचं ते आपण फाइंड आउट करू शकतो. ठीक आहे. अगेन फॉर फाइंडिंग द लोकेशन, एखादं लोकेशन फाइंड आउट करायचंय
आता लँडस्लाइड एखाद्या ठिकाणी म्हणजे एखादा एरिया असा आहे जिथे कंटिन्युअसली लँडस्लाइड होतं. तर कोकण रिजन आहे, कोकण रेल्वे आहे, त्या एरियामध्ये कंटिन्युअस जमीन ढासळते. ठीक आहे. तर तिथं जर तुम्ही जर जीपीएसनी कंटिन्युअसली जर मॉनिटरिंग केलं आणि जमीन थोडीशी आता आज समजा कुठेतरी आहे 4 दिवसात थोडंसं 1-2 सेंटीमीटर हल्ल्यासारखं दिसलं हल्लं, तर तुम्हाला काय करणार की तिथली जमीन थोडीशी सरकायला लागली. ठीक आहे. पूर्ण ढासळायच्या आधीच तुम्हाला लक्ष देणार आणि यू कॅन म्हणजे ते ढासळते तर मग त्याला काय प्रिकॉशन घेतले तुम्हाला आधीच कळून जातं. ठीक आहे. तर मग तसंच व्होल्कॅनो कुठं इरप्ट व्हायला लागले एखाद्या ठिकाणी जर सारखी जमीन हादरी येत असेल तर त्याच्यावर त्याला लक्ष द्यायची की व्होल्कॅनो इरप्ट व्हायचे चान्सेस आहेत. तर तिथं लोकांना लगेच आपण दुसरीकडे शिफ्ट करूया. किंवा ग्लासियर म्हणजे काय तर बर्फावृत प्रदेश असतात तिथं जे बर्फ आहे तो बर्फ पण असा कधी कधी पडतो वगैरे तर त्याचं सगळं ट्रॅकिंग करण्यासाठी जीपीएस टेक्नॉलॉजी आपण वापरू शकतो. Then measuring the location of icebergs and iceberg म्हणजे ते झालं पुन्हा जिथं बर्फाळ प्रदेश फाइंड आउट करण्यासाठी. कारण कधी कधी कसं होतं बर्फ वाटतो आपल्या सगळीकडे आणि खाली पाणी असतं. एखादा माणूस गेला तर तो डायरेक्टली जाऊ शकतो. ठीक आहे. तर अशा कसं वगैरे फाइंड आउट तुम्ही फाइंड आउट करणार तर तुम्हाला नॉर्मल डेचा एखादा मॅप असेल आणि हिवाळ्याचा एखादा मॅप तुम्हाला लक्षात येतं अरे म्हणजे होतं आणि पांढरं दिसतं म्हणजे थोडक्यात 100% पाणी असणार आहे. हा पूर्ण तिथून आपल्याला गाडी गोष्टी आपल्याला लक्षात येतात. शिप कॅप्टन्स हेल्पिंग टू अवॉइड द पॉसिबल डिझास्टर. हे जे शिप मधले जे कॅप्टन्स असतात त्यांना माझ्या बेवची जी मुवमेंट आहे त्याच्यावर लक्षात येतं की डिझास्टर वगैरे काय होतंय का चक्रीवादळ कुठं आलंय का तर आपलं शिप न्यायचं का नाही न्यायचं का गोष्टी करतात. एंड स्टोरिंग द लोकेशन वेअर यू आर. तुम्ही लोकेशन पण शेअर करता बघा. तुम्ही आता एका फोन करता अरे कुठे लोकेशन पाठवलं ते हुडकत येतं तुम्हाला. ठीक आहे. मग ते आपण काय करतो थोडक्यात लोकेशन स्टोअर करतो किंवा आपण एका ठिकाणी गेलो आणि पुन्हा आपल्याला जायचं असेल आपण काय करतो ते लोकेशन आपल्याला सेंड करून ठेवतो. जेव्हा नेक्स्ट टाइम येतो तेव्हा पुन्हा केलेली आपल्याला पुन्हा दाखवतो. म्हणजे थोडक्यात काय केलं आपण ते लोकेशन स्टोअर केलं. म्हणजे एकदम सिंपल गोष्ट आपण केली पण आपण तेवढा मोठा त्याचा डेटा सेव्ह करून ठेवला बघा. ठीक आहे. तर स्टोरिंग द लोकेशन वेअर यू आर दिस कॅन बी अ गुड ऍप्लिकेशन ऑफ दिस जीपीएस टेक्नॉलॉजी. देन अगेन जीपीएस नेव्हिगेशन आलं तेच मराईन एअर नेव्हिगेशन मिलिटरी अँड सिव्हिलियन साठी एक्सप्लोरेशन ट्रान्सपोर्टेशन मॅनेजमेंट स्ट्रक्चरल मॉनिटरिंग एअरपोर्ट कंट्रोल. ट्रान्सपोर्टेशन मॅनेजमेंट मध्ये काय तर हा शक्यतो मेट्रो सिटी मध्ये याचा उपयोग होतो. तर एखादी गाडी एका लोकेशन पासून दुसऱ्या एरियामध्ये जायला ऍक्च्युअली किती वेळ लागायला पाहिजे पण किती वेळ लागतोय. ठीक आहे. कारण तिथून जाणाऱ्या गाड्या जीपीएस वापरत असतात. ठीक आहे. तर खूप वेळ लागतोय मग ते कॅल्क्युलेट करतात की बेस्ट पॉसिबल रूट कुठला असू शकतो. म्हणजे ट्रान्सपोर्टेशन मॅनेजमेंट तिथे तुम्हाला दाखवतो बघा की रोड आहे डार्क ब्लू दाखवतोय पेन ब्लू दाखवतोय रेड दाखवतोय एकदम चॉकलेटी रेड दाखवतो. पूर्ण गाड्या जर थांबलेल्या असतात आणि तुम्ही त्या रोडवर असेल ना 100% तुम्हाला जास्त चॉकलेटी दाखवतो गाड्या थांबले. हे कशाच ऍप्लिकेशन झालं ट्रान्सपोर्टेशन मॅनेजमेंट आहे ना. तुम्ही लगेच काय करणार गाड्यांच्या हा रोड कडून दुसऱ्या रोडने जाणार जो ब्लू रोड दाखवतो. ठीक आहे. दिस इज ऑल्सो द ऍप्लिकेशन ऑफ दिस ट्रान्सपोर्टेशन मॅनेजमेंट. ठीक आहे. आणि स्ट्रक्चरल मॉनिटरिंग मध्ये तेच की मगाशी सारखं लँडस्लाइड कंटिन्युअस मुवमेंट होत असेल तर मॉनिटरिंग करून त्याचं स्ट्रक्चरल मॉनिटरिंग करून तुम्ही होणारे डिझास्टर वाचवू शकता. एअरपोर्ट कंट्रोल मध्ये हे विमान वगैरे आहे ह्यांना त्यांचं जो रनवे वगैरे लांबून म्हणजे ते प्रॉपर त्या दिशेला गेले पाहिजेत ना तर त्यांच्याकडे लोकेशन जीपीएस अटॅच केलेलं असतं त्या विमानाला. ते बरोबर विमान ते तिकडे जीपीएस मुळे तिकडे जातं. नाहीतर त्याला जायचं सोलापूरला आणि पंढरपूरमध्ये हुडकत बसत नाही की कुठे आहे ते जीपीएस असल्यामुळे बरोबर त्या दिशेने जातं. ठीक आहे. टायमिंग हे सिंक्रोनायझेशन टायमिंग जे आहे म्हणजे आपण प्रत्येकाचं जर आता मोबाईल मध्ये जर बघितलं तर बरोबर 2:30 झाले. हे सिंक्रोनायझेशन कशामुळे जीपीएस टेक्नॉलॉजीमुळेच आहे ना. आपण ऑटोमॅटिक सेट करतो आपलं टायमिंग पण सगळ्याच्या घड्याळात पण म्हणजे भारतातल्या सगळ्यांच्याच घड्याळात जर 5 जीपीएस 5.30 जर असेल तर 2:30 का झाले तर हे सिंक्रोनायझेशन कशामुळे तर जीपीएस मुळे. ठीक आहे. देन मॅपिंग पर्पज साठी मॅप काढण्यासाठी मॅपिंग पर्पज साठी पण आपण ह्याचा उपयोग करतो. दिस इज यूज्ड फॉर द क्रिएटिंग मॅप by recording a series of locations. The best example of surveying where the TGPS technique is applied but with a twist.
काही गरज नाही, फक्त लक्षात घ्या मॅपिंग मध्ये आपण उपयोग करतो. देन ओरिएंटेशन ऑफ एरियल फोटोग्रामेट्री. फोटोग्रामेट्री आपल्याला नेक्स्ट चॅप्टर मध्ये त्यात तुम्हाला कळेल की आपल्या एखादा सर्वे आपण फोटोग्रामेट्रीने कसं करतो, तर त्याच्यासाठी पण आपण जीपीएस टेक्नॉलॉजी वापरतो. देन जनरेशन ऑफ रोड मॅप अँड फीचर मॅप. एखादा रोड मॅप किंवा फीचर मॅप म्हणजे तुम्हाला जर असा मॅप मिळाला तर तुम्हाला त्याच्यावर कळू शकते की कुठं कुठं डोंगर आहेत आणि कुठं कुठं कसं जायचं. ठीक आहे, तर दिस कॅन बी डन बाय युजिंग दिस जीपीएस टेक्नॉलॉजी. ठीक आहे. देन ट्रॅकिंग. एखादी गाडी आहे आणि त्याचं ट्रॅक करायचं आपल्याला, तर जीपीएस तुम्हाला माहित असेल आता नवीन नवीन गाड्या आल्यात बघा, भाड्यानं दिलेल्या असतात ना गाड्या, एर्टिगा वगैरे, त्याच्यात पण जीपीएस आहे. मालक घरी बसून बघतो, आयला ड्रायव्हर गाडी घेऊन गेले, अजून सोलापूर मध्येच आहे, लय झालं हल्लं नाही. आता मालकाच्या मोबाईल मध्ये ती गाडी कुठे आहे ती दिसतं. त्यामुळे ड्रायव्हरला आजकाल कसं आहे, त्याला कुठं पण गाडी नेली भाड्याने नेली दुसरी फिरून असतं. हे कशामुळे हो का, ह्यांच्या ट्रॅक्टरला पण आहे बघा. तर ट्रॅकिंग ट्रॅकिंग हे कशामुळे होते, तर जीपीएस टेक्नॉलॉजी. सो the application in this category are ways of monitoring the people and the things such as packages. कोण काय करते ट्रॅक करण्यासाठी, किंवा साधं जीपीएस घड्याळ तुमचं कुठेतरी हरवलं तरी ते तुम्हाला फाइंड आउट होऊ शकतं, किंवा मोबाईल जीपीएस म्हणून फाइंड आउट होऊ शकतो. This has been used along the wireless communication to keep the track of some criminals. ठीक आहे, एखादा क्रिमिनल आता काय करतात माहितीये का, एखादा क्रिमिनलला आपण जेलमध्ये टाकलं तर त्याच्या शरीरात छोटीशी चिप वगैरे ते इंजेक्ट करून टाकतात, इंजेक्ट करतात. जरी तो चोर पळून गेला, म्हणजे मोठ्या क्रिमिनल होत, खोट्याला होत नाही, जर पळून गेला तर त्या जीपीएसच्या सिग्नल मुळे तुम्हाला कळतं की ती कुठे आहे, त्यामुळे विषय समजेल. ठीक आहे, म्हणून तर तुम्ही पिक्चर मध्ये वगैरे बघितलं असेल की बघा ते आलं की त्याला मारून टाकते का, तर त्याच्यामुळे आपण गावायचं म्हणून असं त्याला मी जीपीएस इनबिल्ड केलेलं असू शकतं. ओके, सो to keep the track of some criminals, then the suspect agrees to keep the GPS receiver in transmitting the device with him at all the time. If he goes where he is not allowed to, the authorities will be notified and this can be used for the track of the animals also. Animal ला पण बघा हे वापरतात आता, जे सिंह वगैरे आहेत त्यांना पण ते जीपीएस बसवतात, म्हणजे जिवंत आहेत का, आता अभयारण्यात कंटिन्यू जाणं शक्य नाहीये. ठीक आहे, तर तेव्हा वाघ सध्या कुठल्या एरियात शक्यतो फिरताय काय कुठे, म्हणजे तुम्ही जर जीपीएस लावून एखादा वाघ कंटिन्युअसली आपल्याला दिसत झाला तर कुठं जातोय, मे बी तो पब्लिक राहतात तिथं जातोय का, फाइंड आउट करायला सोपं जातं ना. छोटीशी ते काय त्याला काय हे नाही करत, छोटीशी असते आणि त्याच्यामुळे ट्रॅकिंग होतं. आणि एखादा वाघ जर 10 दिवसापासून तिथं जाय असं कळत तर त्याला काय लिहिलं, म्हणजे अशा सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात. तर इथं पण आपण जीपीएस टेक्नॉलॉजी वापरतो. आणि आणखी काही ठिकाणी प्रोहिबिटेड एरिया असेल आणि तिथं तुम्ही तुमचं जीपीएस काहीतरी घेऊन गेला तुमच्याकडे काय, तर ते तुम्हाला मेसेज जाते यू आर इन द प्रोहिबिटेड एरिया, तुम्ही येऊ नका असं. ठीक आहे, म्हणजे असं ट्रॅकिंगच्या सिस्टीम मध्ये जीपीएस टेक्नॉलॉजी आपण वापरतो. ठीक आहे, आणखी कुठं वापरतो तर फॉर सर्वेइंग. इथं बघा ही लाईन बसवतोय आणि हा जीपीएस ट्रॅक्स वापरून तो लाईन सेट करतोय. ठीक आहे, त्याची लेवल वगैरे. तर सर्वेइंग मध्ये वापरतो फॉर कलेक्शन ऑफ द डेटा ऑन द स्पेसिफिक प्रोफाईल, क्रॉस सेक्शन, बाउंड्री लोकेशन. ठीक आहे, क्रॉस सेक्शन काढण्यासाठी, बाउंड्री लोकेशन साठी किंवा एखादा प्रोफाईल सेट करण्यासाठी सर्वेइंग मध्ये वापरतो. साइट सर्वेसाठी, टोपोग्राफीसाठी आणि लेआउट वर्क साठी आपण जीपीएस टेक्नॉलॉजी वापरू शकतो. देन इन रिमोट सेन्सिंग. रिमोट सेन्सिंग मध्ये कुठं वापरतो तर फोटोग्रामेट्री and aerial scanning. Then magnetory video technology. इथं पण आपण रिमोट सेन्सिंग तुम्हाला नेक्स्ट चॅप्टरला आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये पण आपल्याला जीपीएस टेक्नॉलॉजी वापरावी लागते. देन जिओग्राफिकल इन्फॉर्मेशन सिस्टीम, ओके, दॅट इज जीआयएस. त्याच्यामध्ये पण आपण जीपीएस टेक्नॉलॉजी वापरतो टू लोकेट द युटिलिटी, म्युनिसिपालिटी अँड गुड यार्ड्स. ठीक आहे, आता ही इन्फॉर्मेशन सिस्टीम आहे. आता जर तुम्ही स्वच्छ सर्वेक्षण जर बघितलं तर त्याच्या अंडर तुम्ही जर साधारण मॅप जर ओपन केलं तर तुम्हाला युरिनल्स कुठे आहे किंवा वॉशरूम्स कुठे आहे ते सगळं दाखवते. हे कशासाठी तर आधी लोक उघड्यावर कुठे पण करत होते, तर तुम्हाला दाखवते लगेच नियरेस्ट लोकेशनला कुठे. तर ही झाली जिओग्राफिकल इन्फॉर्मेशन सिस्टीम. दिस वर्क ऑन द GPS only. Okay, the locate the utility or municipality or
good yards. Then collection of the amount of the position related to the data. Then GPS can provide the three-dimensional information. कशी information देतात तर subdivisional design, that is cutoff, field, street layout वगैरे. Then cadastral map. Cadastral map म्हणजे काय? बिल्डिंगचा जो मॅप असतो, घराघरांचा बिल्डिंगचा मॅप आहे, त्याच्यामध्ये फक्त बिल्डिंग आणि त्याचं साईट लेआउट दिले. दॅट मॅप इज कॉल्ड एज कॅडस्ट्रल मॅप. ठीक आहे, कॅडस्ट्रल मॅप. देन हायवे मॅपिंग. देन युटिलिटी मॅपिंग. युटिलिटी मॅपिंग मध्ये जे सर्व्हिसेस प्रोव्हाइड केलेले त्या जर दाखवले असतील तर दॅट मॅप इज कॉल्ड एज युटिलिटी मॅप. देन सरफेस वॉटर मॅपिंग. देन इव्हेंट मॅपिंग, दॅट इज ऍक्सिडेंट, क्राईम, फायर, फॅसिलिटी अँड ब्रेकेजेस. ठीक आहे, इव्हेंट मॅपिंग म्हणजे तुम्हाला त्या दिवशी सांगितलं की एखादा ऍक्सिडेंट वगैरे झाला तर तो रिक्रिएट करण्यासाठी पण आपण ही जीपीएस टेक्नॉलॉजी आपण वापरू शकतो. ठीक आहे. देन इन मिलिटरी आणि स्पेस मध्ये पण जीपीएस टेक्नॉलॉजी आपण वापरतो. फॉर द स्पेस क्राफ्ट हॅज बीन वाईड स्प्रेड आणि बेटर ऑर्बिटल पोझिशनिंग साठी आपण जीपीएस टेक्नॉलॉजी वापरतो. ऍग्रिकल्चर मध्ये पण आपण बघितलं फॉर द अनालायझिंग ऑफ द सॉइल कंडिशन. सॉइल ड्राय आहे का वेट आहे, म्हणजे कलर वरून आपल्याला लक्षात येतं की पाणी आहे का नाही. देन फर्टिलाइज द मॅप काढण्यासाठी. देन combatants, vehicle, aircraft and guided missiles are deployed in an unfair terrain. आता आपल्याला एखादं मिसाईल पाठवायचं कुठल्या तरी तिथं आपण जाऊन बघून येत नाही ना की किती लांब आहे, काय आहे, किती दूर पाठवायला पाहिजे. तर जीपीएस वरून आपल्याला कळतं की हे लोकेशन आहे, मिसाईल लँड करून आपण डायरेक्टली शत्रूच्या ह्याच्यावर पाठवू शकतो. ठीक आहे. अनफेअर अनफॅमिलियर टेरेन म्हणजे जिथं आपल्याला काहीच माहित नाही तिथे आपण इन्फॉर्मेशन आपण तिथं मिसाईल वगैरे दाखवू शकतो. ठीक आहे. then use of planning of the areas. यूज अँड प्लॅनिंग ऑफ द एरिया. एखादा एरिया आपल्याला कशासाठी वापरायचा आहे किंवा त्याचं प्लॅनिंग करायचं असेल तर आपण जीपीएस टेक्नॉलॉजी वापरतो. देन मॉनिटरिंग ऑफ फॅलो अँड लँड. देन प्लॅनिंग अँड मॅनेजिंग द प्लांटेशन्स. ठीक आहे. एखाद्या ठिकाणी जर झाडं लावायची असतील तर कुठल्या ठिकाणी लावावी, कुठं लावू नयेत म्हणजे आली नाही पाहिजे, म्हणजे तुम्हाला त्या मॅप वरूनच कळतं की ड्राय यूज ऑफ हार्वेस्टिंग इक्विपमेंट. मगाशी जसं तुम्हाला सांगितलं ट्रॅक्टर मध्ये. ठीक आहे. तर हार्वेस्टिंग इक्विपमेंट मध्ये पण आपण जीपीएस टेक्नॉलॉजी वापरू शकतो. आणि लास्ट काय तर टुरिझम आणि स्पोर्ट मध्ये. ठीक आहे. रूट प्लॅनिंग करायचं आपल्याला, समजा कुठेतरी जायचंय फिरायला तर त्याचं रूट प्लॅनिंग आपण जीपीएस नीच करतो. सिलेक्टिंग द पॉइंट्स ऑफ पर्टिक्युलर सिग्निफिकन्स. त्याचे नॅचरल मॉन्युमेंट्स, करंटली हिस्टॉरिकल मॉन्युमेंट्स ते आपण जीपीएस वर बघतो ना आता की कुठं जायचं, किती लांब पडते, काय कसं जायचं. ठीक आहे. तर टुरिझम साठी आपण जीपीएस चा वापर करतो. देन ओरिएंटिंग द इंटिग्रल ट्रेनिंग रूट्स. देन आउटडोर ऍक्टिव्हिटीज अँड ट्रेकिंग आणि स्पोर्ट ऍक्टिव्हिटी मध्ये आपण जीपीएस चा उपयोग करतो. ओके. सो ऑल दिस इज सम अप ओव्हर हिअर. यू कॅन सी ओव्हर हिअर. सगळ्या गोष्टी इथं सम अप केलेल्या आहेत. Please try to read and understand where we can use this GPS technology. Okay.
ओके, जर कुणाला काही शंका असेल तर विचारा, अदरवाइज वी विल स्टॉप ओव्हर हिअर. ओके, रिमेनिंग पार्ट वी विल सी इन द फर्दर लेक्चर्स. Please start your studies as your exam might be in the last week of this month or first week of the next month. So start your studies. Okay.